मान्यवर हो, सस्नेह नमस्ते. अगदी काही दिवसांवरती इयत्ता 12वी महाराष्ट्र राज्य मंडळाच्या परीक्षा येऊन ठेपलेल्या आहेत. अँड वी ऑल नो दॅट द सिनेरियो ड्यू टू COVID-19 pandemic, online, offline, offline, online. So many problems have been facing by the students and the teachers. And then what is the ultimate solution on it? आणि म्हणूनच this online festival is here. Actually हा जो ऑनलाईन फेस्टिवल आहे, this is not only exam oriented but also teacher oriented. परीक्षा केंद्रित हा ज्ञान महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील नामवंत आणि प्रतिभा संपन्न तज्ञ मार्गदर्शक जी ऍक्टिव्हिटी शीट आहेत, त्या ऍक्टिव्हिटी शीट मधील एक एक ऍक्टिव्हिटी, त्याचा एक एक थ्रेड अलग करणार आहेत, वेगळा करणार आहेत. आपल्याला किती येतं, एक्सपर्ट हा किती एक्सपर्ट आहे, दिस इज नॉट द ऑब्जेक्टिव्ह ऑफ दिस ज्ञान महोत्सव. म्हणजे व्हॉट वी हॅव इज इम्पॉर्टंट, but how we give it to our students is more important. आणि म्हणून विद्यार्थी केंद्रित आणि परीक्षा केंद्रित अशा पद्धतीच्या ज्ञान महोत्सवाचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. जे ही सेक्शन्स आहेत, ज्या ही ऍक्टिव्हिटीज आहेत, एक एक ऍक्टिव्हिटी घेऊन एक एक एक्सपर्ट रिसोर्स पर्सन आपल्या समोर येणार आहेत. सर्व रिसोर्स पर्सन विषयी जर सांगायचं जर झालं तर पुस्तक तयार करणारे आहेत, मॉडरेटर म्हणून, चीफ मॉडरेटर म्हणून आणि पेपर सेटर म्हणून एक दांडगा अनुभव यांना आहे. आणि म्हणून शाळा बंद, शिक्षण चालू ही कन्सेप्ट सर्वांना ज्ञात आहेच, तरीही मान्यवरांचं मार्गदर्शन रूट लेव्हल पर्यंत जायला हवं, ही मनीषा मनी बाळगून आम्ही सर्व रिसोर्स पर्सन सह ऑर्गनायझिंग टीम या ठिकाणी महाराष्ट्राच्या भेटीला आलेली आहे. अत्यंत महत्वाचे मुद्दे परीक्षा केंद्रित या पद्धतीने घेऊन आपण या ठिकाणी हा ज्ञान महोत्सव सुरू करणार आहोत. अँड येस, टू मोर फीचर्स ऑफ दिस ज्ञान महोत्सव इज दॅट द प्रोग्राम, द फेस्टिवल, द महोत्सव इज गोइंग टू बी इनॉग्रेटेड बाय डॉक्टर कलीमुद्दीन शेख सर, डायरेक्टर, रिजनल अकॅडमिक अथॉरिटी, इंग्लिश एक्सपर्टीज, औरंगाबाद. डॉक्टर शेख सरांविषयी जर शिक्षण क्षेत्रात परिचय करून द्यायचं म्हटलं तर डॉक्टर शेख सर कोई परिचय के मोहताज नहीं है, अपने आप में एक मिसाल है. कुछ अफसर ऐसे होते हैं कि जिनको उनकी चेयर के वजह से बड़प्पन मिल जाता है, लेकिन शेख सर एक ऐसी शख्सियत है कि जिनकी वजह से चेयर बड़ी हो जाती है. बोले तो जो कमिटमेंट है, डेडिकेशन है अबाउट द कॉमन स्टूडेंट्स, अबाउट द डाउन ट्रॉडन स्टूडेंट्स, पुअर स्टूडेंट्स, वो बहुत ही काबिल तारीफ है. आमचे ते मार्गदर्शक आहेत, आधारस्तंभ आहेत, आमचे ते दीपस्तंभ आहेत आणि ते आपल्या या ज्ञान महोत्सवाचं उद्घाटन करणार आहेत. जे मान्यवर या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत, तर आज प्राध्यापक अनिल बागडे सर फ्रॉम मुंबई इज गोइंग टू डील विथ प्रोज सेक्शन, दॅट इज क्वेश्चन नंबर 1A, then 1B and question number 2A unseen extract. Tomorrow Prabha Soni ma'am is there, she will deal with poetry section. त्यानंतर BOS member Nadeem Khan sir, Tushar Chavan sir, Sujata Ali ma'am will deal with writing skills. Then Dr. Suhashini Zadav, BOS member, will deal with novel section. And at last, do's and don'ts while solving activity sheet will be dealt by BOS member Avinash Reddy sir. So this will be the strategy for these 6 days. Honorable Director sir, I heartily request you to inaugurate this Gnan festival by your precious and valuable words. Thank you. Thank you, Dr. Sanjay Gaikwad Sarji and your team. Congratulations to all of you, the member who are conducting this Gnan Mahotsav. Mahotsav means the community will get the benefit from that Mahotsav. That's why the Mahotsav will be organized. मला वाटतं की माझ्यासाठी आणि महाराष्ट्राच्या सर्व तमाम विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. आणि मला वाटतं की हे सगळं श्रेय डॉक्टर संजय गायकवाड आणि जे डॉक्टर राजेंद्र असतील, ऊरकर सर असतील, आमचे गजेंद्र असतील आणि सगळ्या टीमचं नाव घेत नाही, मात्र तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. कारण की समाजामध्ये दिसतंय काय सध्या, तर
इनिशिएटिव्ह कुणी घ्यायचा, पहिलं पाऊल टाकायचं कुणी. आणि मला वाटतं की तुमच्या टीमने हे पहिलं पाऊल टाकलंय, तर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि ते पण अशा विषयासाठी टाकलंय की ज्याच्यासाठी विद्यार्थ्याच्या मनामध्ये, पालकाच्या मनामध्ये इंग्रजीच्या विषयीची थोडी भीती आहे. परंतु मला एक सांगताना आनंद होतो की बघा, की ज्या वेळेला ओरल एक्झाम मागच्या 2 वर्षाखाली झाली नाही आणि SSC बोर्डाचा जेव्हा निकाल आला, तेव्हा मी लँग्वेजच्या सगळ्या विषयांचा स्टडी केला की काय परिस्थिती आहे वेगवेगळ्या लँग्वेजची. एक अभिमानास्पद बाब आहे की बघा, जी इंग्रजीची टीम पूर्ण महाराष्ट्रभर काम करते, त्याच्यासाठी पण अभिनंदनीय बाब आहे की इंग्रजीचा निकाल महाराष्ट्रामध्ये मराठीपेक्षा जास्त होता 10वीचा. आणि मला वाटतंय की द क्रेडिट गोज टू माय टीचर्स हु आर वर्किंग कंटिन्युअसली फॉर द वेल बिईंग ऑफ द स्टुडंट्स नाव. आणि ही जी भीती आहे मनामध्ये इंग्रजीची विषयीची, ते विद्यार्थी मित्र आणि पालकांना सांगतो की अजिबात भ्यायची गरज नाही, भिवू नकोस, ही सगळी टीम आपल्या पाठीशी आहे. आणि महाराष्ट्रभर ही टीम पसरलेली आहे. ही टीम अत्यंत उत्साही आहे, धडाडीची आहे, काही ना काही करण्यासाठी सोबत तुमच्या आहे असं मला वाटतं. थोडं पॅन्डेमिकमुळे मागच्या 1-1.5 वर्षामध्ये तुमच्या आणि माझ्यामध्ये थोडंफार लिथार्जी आली असेल की काय करावं आता, काय होईल याचं. मात्र मित्रांनो सांगतो की ही टीम पुढच्या 31 तारखेपासून 5 तारखेपर्यंत जे सेशन्स होतील, ते आपण सेशन्स खूप व्यवस्थितपणे अटेंड करावेत. आणि मला वाटतं अटेंड केल्यानंतर क्वेश्चन्स पण विचारावेत. आणि मला वाटतंय की या टीमला आपण कृपया जास्तीत जास्त क्वेश्चन विचारावेत. आमच्या सिस्टीम मध्ये एक आहे की प्रश्न कमी लोक विचारतात. मला वाटतं प्रश्न विचारावेत आपण, जेणेकरून प्रत्येक गोष्ट आपली त्या ह्याच्यामध्ये क्लिअर होईल असं मला वाटतंय. मित्रांनो, की बघा की एक शिक्षण क्षेत्रामधला एक वेगळा टप्पा आपण पार करताय. 10वी हे असं हे आहे की बघा, मुलगा 9वीला असल्यापासूनच आई वडील, आजोबा आजी सगळेच बोलायला लागतात की आता माझा नातू, माझा मुलगा पुढच्या वर्षी 10वीला जातोय. म्हणजे खरी तर चिंता त्या मुलाची नाही, त्याच्या पालकांची, त्याच्या आई वडिलांची आणि त्याच्या आजी आजोबा आणि आजूबाजूच्या फॅमिलीची आहे. आणि ही चिंता मला वाटते की विद्यार्थ्यापेक्षा पालकांना जास्त आहे. तर पालकांना सांगेल की विद्यार्थ्याला एक थोडं फ्री हँड द्या, त्याला बघू द्या, त्याला काय करायचं ते करू द्या. आणि माझे विद्यार्थी खरोखरच चांगले आहेत, ते हार्ड वर्किंग आहेत, चांगले आहेत. आणि एवढे चांगले शिक्षक पाठीशी असल्यावर तर ते यश निश्चितच मिळवणार आहे. फक्त काय की काय झालं की आपल्या याच्यामध्ये जर बघितलं सिस्टीममध्ये, महाराष्ट्रीयन मुलांच्या बाबतीत जर आपण बघितलं गेलं की पहिलीपासून जर आपण बघितलं की पहिलीपासून पण इंग्रजी 2000 पासून सुरू झालं आणि शाळामधून हा इंग्रजीचा प्रयोग सुरू झाला. आणि प्रत्येक पालक आता एक विचार करतोय की माझ्या मुलाचं इंग्रजी चांगलं झालं पाहिजे. मग ते कम्युनिकेशनच्या माध्यमातून चांगलं झालं पाहिजे, त्याला चांगलं लिहिता आलं पाहिजे. आणि चांगली गोष्ट आहे की एक फॉरेन लँग्वेज आहे आणि ते मुलांना सगळ्यांना आली पाहिजे. तर आता तुम्ही पालक असो किंवा माझे विद्यार्थी मित्र असो, प्रत्येक गोष्ट समजावून घ्या. एवढे एक्सपर्ट टीम आपल्या सोबत आहे की जी महाराष्ट्राचं बालभारतीचं टेक्स्टबुक आणि करिक्युलम जो महाराष्ट्रातला सगळ्या बनवते, ती हीच टीम आहे. आता आपण बघितलं असेल की मी काही सुजाता अली, नदीम खान हे माझे मित्र आहेत किंवा दुसरे काही माझे मित्र सोबत आहेत, हे महाराष्ट्रामधले एकदम क्रीम ऑफ द इंग्लिश ज्याला म्हणता येईल ते आहे, जे आमच्या शासनाला मदत करतात करिक्युलम डेव्हलपमेंटसाठी आणि इतर सर्व कामासाठी. म्हणजे आम्ही शासन म्हणून जरी काम करत असलो तरी खरी काम करणारी टीम कोणती आहे, तर डॉक्टर संजय गायकवाड आहेत, डॉक्टर नदीम सर असतील किंवा अजून बाकीचे आपले तज्ज्ञ आहेत, तेच आहे. ते बनवतात म्हणून महाराष्ट्र शासनाचं नाव होतं. मला वाटतं की खरं हा इनिशिएटिव्ह आपण जो घेतलाय तो अत्यंत अभिनंदनीय आहे. मित्रांनो, याचा हजारो नाही लाखो विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. आणि गायकवाड सरांच्या बाबतीत सांगायला गेलं तर मी सतत त्यांच्या संपर्कामध्ये आहे, कारण की आता मी रीड टू मीचं पूर्ण प्रचार आणि प्रसार करतोय. त्यांनी स्वतःहून व्हिडिओ आम्हाला बनवून पाठवले की सर हे व्हिडिओ महाराष्ट्रभर पाठवा. मला वाटतं की प्रत्येक शिक्षकांनी जर असं संवेदनशील राहिलं आणि मुलासाठी तळमळीनं काय करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र बदलायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, परत एकदा सांगेन की थोडा प्रॉब्लेम आहे आमचा, की जसं की बघा की मातृभाषा फॉरेन लँग्वेज मध्ये थोड्या अडचणी आहेत. परंतु मला वाटतं की ही सगळी मंडळी आपल्या सोबत आहे आणि ही सगळी मंडळी असल्यावर मला वाटतं घेण्याचं काहीच कारण नाही. आणि खास करून एक पॉझिटिव्ह थिंग आपण घेऊन चाललं पाहिजे की ओव्हरऑलला 20 मार्क आहेत, तर 20 मार्क तर जवळपास सगळ्या महाराष्ट्राला मिळतात.
आता आपल्याला मिळवायचे किती, तर पासिंगसाठी वरचे काय मिळवायचे, परंतु हे फक्त पासिंगसाठी नाही तर हे मेरिटसाठी पण आहे. एवढी महाराष्ट्राची तज्ज्ञ टीम मला वाटतं एकाच व्यासपीठावर येण्याची ही पहिली वेळ असावी. तर या सगळ्यांचा आपण सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनी आणि शिक्षक मित्रांनी याचा फायदा घेतला पाहिजे. आणि मी म्हणेन की याचे रिझल्ट पण आपल्याला दिसतील की बघा, जे विद्यार्थी हे सेशन्स अटेंड करतील त्यांच्या पेपर लिखाणामध्ये पण खूप फरक पडलेला असेल. मला वाटतं की बघा की याच्यातून क्वेश्चन पेपर कसे कसे आहेत, कुठला क्वेश्चन कसा लिहायचा, कुठला पॉईंट कसा लिहायचा, ह्या सगळ्या बाबी आपल्याला या माध्यमातून क्लिअर होतील मित्रांनो. मला वाटतं की या आपल्या सगळ्यांना पालकांना आणि विद्यार्थ्यांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि खास करून पुनश्च एकदा डॉक्टर संजय गायकवाड आणि त्यांची सगळी टीम, आता सगळ्यांची नावं काही मी घेत नाही, बट आय कॉंग्रॅच्युलेट ऑल द मेंबर्स ऑफ द टीम who are conducting the session also and also participating in the technical team also. It is a teamwork for we people now for the Maharashtra. हे टीमवर्क आहे आणि हे महाराष्ट्राला एक चांगलं दिशा देईल. आणि मला वाटतं की तुमचं बघून महाराष्ट्र शिकेल असं मला वाटतंय की ह्याची सुरुवात एका खेड्यातल्या ज्युनियर कॉलेज पासून होऊन ते शहरातल्या मोठ्या कॉलेजेस पर्यंत होईल. असं मानायची गरज नाही की नेहमी मोठीच कॉलेजेस काहीतरी देतात. मला वाटतं सरांचं महात्मा फुले कॉलेज आहे किशोरचं, ते सुद्धा पूर्ण महाराष्ट्राला, नदीम सरांचं कॉलेज असेल भंडाऱ्यांचं किंवा इतर माझ्या सहकार्यांचं असेल, ते महाराष्ट्राला पूर्ण दिशा देईल. मला वाटतं की महाराष्ट्र शासन आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभारी आहे. वी आर व्हेरी थँकफुल टू यू पीपल दॅट the things which should have to done by the government, but actually you are doing this. Actually you are doing the work of the government of Maharashtra. Very thankful to you. मैं आखिरी में ये कहूंगा कि देखिए ये जो आप लोग कोशिश कर रहे हैं, इसका जो नतीजा है, इसका जो फल है, ये आपको एग्जाम के बाद दिखेगा. नेक नियत से नेक काम जो किया जाता है तो उसका फल भी बहुत अच्छा मिलता है. फिर से एक बार अभी सभी लोगों को एक शुभकामनाएं देता हूं. और इस जो ज्ञान महोत्सव है, इट हैज बीन इनॉग्रेटेड, ऐसा मैं डिक्लेअर करता हूं आप सभी लोगों को. फिर से एक बार सगळ्यांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि डॉक्टर संजय गायकवाड आणि सगळ्या टीमला, गजेंद्रला, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि जे काही मेंटॉर्स आपले आहेत पूर्ण महाराष्ट्रभरामधून त्यांना पण शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, असंच व्यासपीठ सतत आपण चालू ठेवावं. गरजवंत खूप आहेत, खूप याच्यावरती येतील. आम्ही पण उद्यापासून प्रचार आणि प्रसाराला लागू की हे सेशन चालू करते महाराष्ट्रभर. आम्ही आमच्या शासनाच्या ग्रुपवरती हे पाठवूयात आणि मग उद्यापासून किंवा आजपासूनच जास्तीत जास्त मुलं याच्यामध्ये सामील होतील. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, रजा घेतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आपण या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्व मंचाच्या वतीने मी आपले हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि कमेंट बॉक्समध्ये बरेच विद्यार्थी मित्र गर्दी करत आहेत. बालमित्रांनो, परीक्षा कॅन्सल जरी झालेली असेल, पोस्टपोन जरी झालेली असेल, तर या महोत्सवा दरम्यान ज्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहे त्या नक्कीच तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडणार आहेत. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्यासोबत अनिल बगाडे सर जुळलेले आहेत. मी बगाडे सरांना विनंती करेल की विद्यार्थ्यांना अधिक वेळ वाट न बघायला लावता आपण आपल्या सेशनला सुरुवात. सर. अनिल सर, धन्यवाद सर. अनिल सर आपल्याला मार्गदर्शन करतील त्याआधी मी 1-2 मिनिटात त्यांचा परिचय करून देतो. आजच्या आपल्या ऑनलाईन ज्ञान महोत्सव या कार्यक्रमासाठी लाभलेले आजचे प्रमुख वक्ते जे आहेत अनिल बागडे सर. संजय सर तुमचा व्हिडिओ चालू करा. संजय सर तुमचा व्हिडिओ चालू करा. ओके, नाव बंद झाला संजय सर तुमचा. दुसऱ्या याच्यावर चालू आहे माझा व्हिडिओ. You are not visible, Sanju. My video is on another device. But still you are not visible. Okay. ठीक आहे. आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले आपले अनिल सर यांच्याविषयी मी थोडक्यात परिचय करून देतो. अनिल सर हे BS लायन्स कॉलेज malaad मुंबई येथे कार्यरत आहेत. मुंबई विभागीय मंडळ, इंग्रजी विषय आणि अनिल सर हे असं समीकरण आहे की जे आपण कधीच वेगळं करू शकत नाही. आणि या
कधीच वेगळं करू शकत नाही. अनिल सर हे 2015च्या फेब्रुवारी आणि जुलै या दोन्ही परीक्षांसाठी मुंबई विभागीय मंडळाचे इंग्रजी विषयाचे चीफ मॉनिटर म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. एवढंच नाही तर 2012 ते 2017 या वर्षी ते असिस्टंट चीफ मॉनिटर म्हणून कार्यरत होते आणि 2013 मध्ये त्यांनी 12 आणि 24 वर्ष या इन सर्व्हिस ट्रेनिंगचे रिसोर्स पर्सन म्हणून होते. जरी एक मर्यादित कालावधीसाठी त्यांनी वेगवेगळे पद भूषवलेले असले तरी मुंबई डिव्हिजनल बोर्ड मध्ये कोणतेही काम असेल तर अनिल सरांशिवाय होत नाही. मी जास्त वेळ न घेता विद्यार्थी सर्व आतुरतेने वाट बघत आहे तर अनिल सरांना विनंती करतो की त्यांनी पुढील सूत्र हाती घ्यावी आणि आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे. धन्यवाद अनिल सर. Yes, sir. Thank you very much, sir. Let me just share my screen. Yes. Very good evening to all my dear students and all dignitaries, those who are present over here for this session. I am really thankful to Dr. Sheikh, sir, Director of Ra Regional Academic Authority, English Expertise, Aurangabad. My learned friends, Gaikwad sir, Bedwal sir, Sanju Pardeshi sir, Gajendra sir, Nadeem sir, Prabhasoni madam, and all other my resource persons, including Suhasini madam and Avinash Reddy sir. They all stalwarts are there. I'm really thankful for you all for giving me this opportunity. Today, I have been given the topic that I'm supposed to deal with its prose section. Students, specifically these sessions are meant for each and every student across Maharashtra. Specifically, my students, those who are studying English from non-English medium schools in the interior part of Maharashtra, for them, as well as the students coming from urban areas, we would like you all to get benefited by these sessions. Without taking much time, I would like to tell you the first and the foremost thing that you all have to remember if you really would like to score best marks in English. Students, you must have read English textbook in detail. You must have read that English textbook so much in detail that at the time of examination, without opening, without reading the extract, you should be able to answer the activities which are asked below the extract. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा इंग्लिश विषयाचा इतका व्यवस्थित अभ्यास झालेला असला पाहिजे. इंग्लिश विषयाचं पुस्तक यू मस्ट हॅव रेड इतक्या व्यवस्थितरित्या तुम्ही आधीच वाचलेलं असलं पाहिजे की परीक्षेच्या वेळेस जो पॅसेज, जो एक्स्ट्रॅक्ट आपल्याला येणार आहे, विदाउट रिडिंग दॅट एक्स्ट्रॅक्ट तुम्हाला त्या एक्स्ट्रॅक्ट वर आलेल्या ऍक्टिव्हिटीज उत्तर लिहिता आली पाहिजेत. अँड दॅट मच कॉन्फिडन्स you must have in you before you enter in your exam hall. The good thing is that this year government has given you 30 minutes extra, so it is 3.5 hour time is there for you to write and answer paper. अर्धा तास तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहे, so make use of that half an hour. Students, you all know that due to the pandemic, government has taken one big decision, an important decision, that they have excluded, they have removed, or they have omitted 2 lessons from your English textbook. आपल्या पुस्तकात in our prose section there are total 8 lessons. Out of those 8 lessons, 1.5 lesson, the new dress, and 1.7 lesson, these 2 lessons are removed
from this year's HSC board examination. म्हणजे या वर्षी बोर्डाचा जो प्रश्नपत्रिका जी तुम्हाला येईल त्या प्रश्नपत्रिकेमध्ये 1.5 लेसन आणि 1.7 लेसन या 2 लेसनचा समावेश असणार नाही. त्या 2 धडे रिमूव्ह करून on remaining 6 lessons, that is 1.1 lesson an astrologer's day by R.K. Narayan, 1.2 lesson that is on saying please, 1.3 lesson cop and anthem, 1.4 lesson big data big insight, 1.6 lesson that is into the wild. Of course it is about the forest, Chandrapur and Navegaon forest, Navegaon sanctuary, that lesson, and 1.8 lesson that is towards excellence, Achyut Godbole sarancha lesson. But you are supposed to prepare only these 6 lessons from the point of your HSC board examination. Hardly near about 30 days are left for your theory examination, because as per the timetable that board has given, our exam is expected to commence start from 4th March. आपल्याकडे आज उपलब्ध असलेल्या वेळापत्रकाप्रमाणे 4 मार्चला आपली परीक्षा सुरू होते. आपल्याकडे 30 दिवस आहेत, so you can divide your syllabus in that. See, if you will see your 80 marks paper pattern, how your marks are divided. Prose section will be asked for 34 marks. 30. Then poetry section will be asked for 14 marks. Writing skill section will be asked for 16 marks. By mistake, it is written over here 26. So it is 16 marks with option. It is 48 marks. And novel section is there for 16 marks. So total 80 marks paper is there. And I am supposed to speak. आज मला फक्त तुमच्याशी prose section मधला question number 1A, question number 1B and question number 2A. Only these things I am supposed to discuss with you. Prose section. आणि आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे आपल्या पुस्तकातल्या prose section मध्ये एकूण धड्यांची संख्या टोटल कुल मिला के 8 लेसन है. उसमें से आपके एग्जाम के लिए सिर्फ 6 ही लेसन आने वाले हैं. स्टूडेंट्स, लेट्स particularly see the next slide. Pardeshi sir, are you operating my slide or there from? Because it is not going ahead here. Hello. Pardeshi sir. Pardeshi sir, are you there? Yes, I am there, sir. Yes. Please handle. Yes, because it was not operating from here. So students, see, if you will look at the prose section of your question paper, आपण जर आपल्या प्रश्नपत्रिकेतला prose section पाहिला तर prose section is basically dealing with reading comprehension, language study, vocabulary, summary writing and mind mapping. So basically it is dealing with these things. And in prose section, we are having 2 questions. Question number 1A. Question number 1A is a scene extract from textbooks prose section. That is section 1 of our textbook. आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये येणारा जो पहिला प्रश्न आहे इंग्रजीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये, तो आपल्या पुस्तकातला जो प्रोज सेक्शन आहे ज्याच्यामध्ये टोटल 6 लेसन्स आपल्याला अभ्यास करायचे आहेत. फ्रॉम दोज 6 लेसन्स one extract will be selected for the board examination, and maximum length of that extract is of 300 words, and the minimum limit of the words for that extract is 275 words. And on that extract you will be asked 6 activities for 12 marks. आणि हा जो एक्स्ट्रैक्ट, ये जो एक्स्ट्रैक्ट आपके एग्जाम के लिए आएगा,
जो कुल मिला के 12 मार्क के लिए रहेगा और इसके ऊपर 6 एक्टिविटीज रहेगी, हर एक एक्टिविटी को 2 मार्क्स रहेंगे। देन क्वेश्चन नंबर 1B is dealing with language study. It is dealing with grammar and specifically the language activities which will be selected or which will be given to you at question number 1B will be non-textual grammar. I will discuss with you all these things in detail later on. So this will be for 4 marks. And in question number 1B, we have B1 and B2. In B1, we will give you 3 grammar activities, language study activities, and it will carry 3 marks. And in question number 1B2, we will give you 1 activity called as a spot an error, correct it, and write the sentence. So that will carry 1 mark. So total 4 marks are there for this. So in this way, अशा प्रकारे आपल्या प्रश्नपत्रिकेतला प्रश्न क्रमांक 1 अ आणि 1 ब कॅल्क्युलेटिव्हली टुगेदर इट इज कॅरिंग 16 मार्क्स. एकत्र पाहिलं तर त्याला 16 मार्क झालेले आहेत. Then question number 2A is an unseen extract. Students, we need to talk about this in detail. कारण क्योंकि ये जो एक्सट्रैक्ट आपको यहाँ दिया जाएगा, ये आपसे ज्यादा या आप इसे जानते नहीं हो, ये आपके टेक्स्ट बुक के बाहर का रहेगा. And therefore, you need to prepare yourself in a different way to deal with such kind of an unseen extract. The length of that extract is exactly like question number 1A for whoever the paper, when the paper will come to you, the limit is set that the maximum limit, word limit is of 300 words. Minimum, it has to be of 275 words. म्हणजे क्वेश्चन नंबर 1A सीन, क्वेश्चन नंबर 2A अनसीन, दोघांचा फॉर्मॅट सारखाच असणार आहे, दोघांचं वर्ड लिमिट सारखं असणार आहे. नंबर ऑफ ऍक्टिव्हिटीज विल बी द सेम बिलो इच एक्स्ट्रॅक्ट. दोन्ही एक्स्ट्रॅक्टच्या खाली 6च ऍक्टिव्हिटी असणार आहेत. इच ऍक्टिव्हिटी इज गोइंग टू कॅरी 2 मार्क्स. सो टोटल 12 मार्क्स फॉर 1A and 12 marks for 2A. Okay. And next other questions are summary writing for 3 marks, mind mapping is for 3 marks. I am not supposed to discuss about that. That will be, justice will be done to those topics by our eminent speakers. Let's come to our main point here. Students, when you are going to answer the activities which will be given below question number 1A scene extract and question number 2A. विद्यार्थ्यांनो, जेव्हा तुम्ही क्वेश्चन नंबर 1A आणि क्वेश्चन नंबर 2A या दोन्ही पॅसेजेसच्या खाली, सीन आणि अनसीनच्या खाली दिलेल्या ज्या ऍक्टिव्हिटीज सॉल्व्ह करणार आहात, while solving these activities, 2 skills are very important for you. One skill is scheming and other skill is scanning. These 2 things if you have in you, that will help you to go through to complete these activities quickly. Now, what is scheming? Scheming means what? General overall idea or understanding of the extract. एक नजर में आपको इस पैराग्राफ में, इस एक्सट्रैक्ट में लेखक ने, राइटर ने, लिखने वाले ने क्या कहा है, किसके बारे में है, ये समझ में आना चाहिए. You can call it as a bird's eye view. That thing you should have, and this thing you will get it by practice. See, practice makes man perfect. So if you are a good reader, if you are a good listener, automatically you will have wonderful vocabulary, understanding, grasping power will be better, and that will help you in skimming. See, when you are going to answer, जब भी आप इन अनसीन या सीन पैसेज को आंसर करने के लिए जाने वाले हो, एक बात जरूर याद रखिए. यू मस्ट बी
फास्ट रीडिंग एंड क्विक अंडरस्टैंडिंग। आप कितने जल्दी पैसेज को पढ़ते हो और कितने जल्दी आपको पैसेज समझता है, सिंक होता है, आपको अंडरस्टैंड करते हो, आप कॉम्प्रिहेंड करते हो, दैट इज मोर इम्पॉर्टेंट। मेनी अ टाइम व्हाट हैपेंस, वी रीड इन इंग्लिश एंड वी थिंक इन आवर लँग्वेज, इन आवर रिजनल लँग्वेज। अनेक वेळा आपण वाचतो इंग्लिश मध्ये, आपण विचार करतो, अंडरस्टँड करतो मराठीमध्ये और हिंदी में, सो इसमें टाइम जाता है। So we need to develop this habit of thinking only in English, and if you will do this, you will get benefited. तो स्कीमिंग का स्किल थोड़ा सा आपको ध्यान रखना चाहिए। और दूसरा है स्कैनिंग। स्कैनिंग मीन्स व्हाट? टू फाइंड आउट द स्पेसिफिक इंफॉर्मेशन। You must read for the specific purpose, means what the message the author wanted to give. What is the particular thing that he is discussing here? Just take an example. एक साधंच उदाहरण देतो मी तुम्हाला स्कीमिंग आणि स्कॅनिंगचं। समजा तुमच्याकडे मी औरंगाबाद जिल्ह्याची टेलिफोन डायरेक्टरी एका विशिष्ट एरियातलं, विभागातले फोन नंबर कोणत्या पेजवर आहेत मला सांगा. So you will immediately tell that, okay sir, page number 110 to page number 160 are the phone numbers of this particular area of औरंगाबाद, खुलताबाद का ये सब फोन नंबर इधर आ गया। सो दैट इज व्हाट? स्कीमिंग। लेकिन थोड़ा सा आगे जाके मैंने कहा, इन खुलताबाद देयर रिसाइड्स डॉक्टर संजय गायकवाड सर, प्लीज फाइंड आउट दैट नंबर एंड टेल मी। देन व्हाट हैपेंस? यू नीड टू कॉन्सन्ट्रेट, यू नीड टू फाइंड आउट स्पेसिफिक इन्फॉर्मेशन, दैट इज कॉल्ड एज अ स्कॅनिंग। म्हणजे त्यातनं तुम्हाला जर डॉक्टर संजय गायकवाड सरांचा नंबर शोधायचा असेल तर ते स्कॅनिंग झालं। यू आर रीडिंग इट फॉर सम स्पेसिफिक पर्पज, आणि ते स्किल तुमच्याकडे असलं तर यू विल बी एबल टू आन्सर दिस ऍक्टिव्हिटीज एक्सलंटली। स्टुडंट्स, अबाउट इंग्लिश, whether it is a seen extract or unseen extract, तुमच्या परीक्षेला क्वेश्चन नंबर 1A जो सीन एक्सट्रैक्ट येणार है, क्वेश्चन नंबर 2A जो अनसीन एक्सट्रैक्ट येणार है, उसके नीचे जो 6 एक्टिविटीज हम आपको देने वाले हैं, वो 6 एक्टिविटीज कौन सी है देखो। एक्टिविटी 1, दैट इज A1 एक्टिविटी इज कॉल्ड एज अ ग्लोबल अंडरस्टैंडिंग। ग्लोबल अंडरस्टैंडिंग मीन्स ओवरऑल अंडरस्टैंडिंग ऑफ द एक्सट्रैक्ट, ओवरऑल अंडरस्टैंडिंग ऑफ द एक्सट्रैक्ट। कुल मिला के उस एक्सट्रैक्ट में क्या कहा है, आपको अगर वो समझ में आता है तो दैट इज द ओवरऑल अंडरस्टैंडिंग ऑफ द एक्सट्रैक्ट। अभी फॉर टू अंडरस्टैंड दिस, यू जस्ट इमेजिन, आप एक इमेजिन करो कि आपके एग्जाम में हमने ऑन सेइंग प्लीज इस लेसन से एक पैराग्राफ दिया है, 15 लाइन आपको दी है और उसके ऊपर आपको 6 एक्टिविटीज पूछी है। तो वो पैसेज, दैट दोज 15 लाइन्स, व्हेन विल यू अंडरस्टैंड? इफ यू ओरिजिनली नो द लेसन। तुम्हाला परीक्षेत प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेला उतारा तेव्हा समजेल जर तुम्हाला लेसन माहित असेल तर। अँड देअरफॉर द प्री रिक्विजिट, द फर्स्ट फॉरमोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज दॅट यू मस्ट हॅव रेड दॅट टेक्स्ट बुक। तुम्ही पुस्तक जर चांगलं वाचलं असेल तर परीक्षेत तुमचा वेळ कमी जाणार आहे इन अंडरस्टैंडिंग। इनफैक्ट आई बिलीव, मला असं वाटतं मेरे बच्चों ने बिना पैसेज पढ़े उनको आंसर लिखना आना चाहिए, इतनी अच्छी तरह से अपने बुक को पढ़ा होना चाहिए। सो फर्स्ट क्वेश्चन इज अ ग्लोबल अंडरस्टैंडिंग। अभी ग्लोबल अंडरस्टैंडिंग में हम जनरली व्हाट टाइप ऑफ एक्टिविटीज वी विल आस्क यू, उसका भी मैं आपको स्लाइड दिखाने वाला हूँ, लेकिन थोड़ा सा यहाँ बता देता हूँ। ग्लोबल अंडरस्टैंडिंग में हम आपको बता सकते हैं कि गिवन बिलो आर द 4 ऑप्शंस, आउट ऑफ दिस 2 ऑप्शंस आर समराइजिंग द एक्सट्रॅक्ट, आर गिविंग द सेंट्रल आयडिया ऑफ द एक्सट्रॅक्ट। म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू की इथे तुम्हाला मी 4 वाक्य दिलेली आहेत, त्या 4 वाक्यापैकी 2 अशी वाक्य आहेत की जी या दिलेल्या उतार्याची, या दिलेल्या पॅराग्राफची सेंट्रल आयडिया किंवा थीम सांगतायत। तो फाइंड आउट दोज 2 सेंटेन्सेस अँड राइट डाउन। When will you be able to do it? If you have understood the complete extract. Global understanding पर अवलंबून आहे। Or the question like this, suppose true or false question, it is also a global understanding question.
So activity can be any activity. It can be any activity. It can be match the column, fill in the blanks. It can be a flow chart. It can be a web diagram, but that will be a global understanding activity. Activity number 2, second activity that will be asked below, seen as well as unseen extract. Question number 1A and 2A is a complex factual activity. Now, complex means the difficulty level of this activity is bit higher than the first activity. आता complex चा अर्थ काय? तर A1 मध्ये जी आम्ही ऍक्टिव्हिटी विचारली होती त्याच्यापेक्षा थोडीशी त्याची काठिण्य पातळी थोडीशी जास्त असते. But the answer is 100% there in the given extract. त्याचं उत्तर मात्र तुम्हाला त्या एक्स्ट्रॅक्ट मध्येच मिळणार आहे. And there also we may ask you there about same type of activity. It may be web diagram, we may ask you to complete the given web. We may ask you to complete the flow chart, give results, completion activity, find out. Like this, we will give you an activity at A2 question. आपण त्या सर्वांची उदाहरणं पण पाहणार आहोत. मी जस्ट तुम्हाला I'm just trying to introduce you to this different types of activity and trying to differentiate. त्याच्यातला थोडासा जो फरक आहे तो आपल्याला कळायला पाहिजे. आणि हे एवढं सगळं अवघड लक्षात तुम्ही ठेवायचंच नाहीये. फक्त स्वरूप माहित असल्याचं की हमें समझने के लिए ये बता रहा हूं. आपको सिर्फ एक्टिविटी पे ध्यान देना है और सब कुछ तो आपको वहां ही मिलने वाला है. आई थिंक इंग्लिश इज द इजिएस्ट लैंग्वेज फॉर यू टू, or it will be the easiest subject for you to appear for your board examination. Students, A3 activity is called as the inference, interpretation, and analysis activity. Means we may ask you to infer. Infer means you should be able to take out only whatever is required. For example, I told you from the telephone directory of Aurangabad, from Kultabad area, find out the telephone number of Gaikwad sir. So you will infer exactly like that. What the message, what the central idea. If you will be able to infer it, like from a sugar cane, we infer the sugar, we separate the sugar. Exactly like that. You should have that skill. ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. म्हणजे तुमच्याकडनं ते स्किल आम्ही अपेक्षित आहे. And these skills are very, very useful to you in your day-to-day life. While other activity can be interpretation, we may ask you to interpret. Interpret means what you understood in your own way, your interpretation. आपका खुद का interpretation क्या है? See, we interpret the things in a different way. Somebody is giving us advice for our well-being, but how you interpret? एखाद्याने तुम्हाला काहीतरी सल्ला दिला, त्यांनी सल्ला तुम्हाला काहीतरी तुमचं चांगलं व्हायला पाहिजे या उद्देशाने दिलेला असतो. But if you are taking it you in a wrong way, your interpretation is wrong. तसं लेखकाने एखादी गोष्ट काहीतरी सांगितलेली आहे, तुम्ही ऍज अ स्टुडंट वी विल लव टू गेट युअर इंटरप्रिटेशन. आणि ते काढून घेण्यासाठी वी मे फ्रेम अन ऍक्टिव्हिटी. So that type of question will be there. Or analysis. We may ask you to analyze, compare, contrast. And this type of activity will be asked for A3. Students, these only 3 activities, या 3च ऍक्टिव्हिटी ज्या आहेत ज्याची उत्तर तुम्हाला दिलेल्या एक्स्ट्रॅक्ट मध्ये मिळणार आहेत. Only these 3 activities you will be able to find out the answers in the given extract. Remaining 3 activities you have to do it on your own. Even though it is a prose section, बघा प्रोज सेक्शन आहे, पण या पहिल्या 3 ऍक्टिव्हिटीचीच उत्तर तुम्हाला दिलेल्या उतार्यामध्ये पॅरेग्राफ मध्ये मिळणार आहे. इनके ही आंसर आपको वहां मिलेंगे. आगे के आंसर आपको अपने हिसाब से लिखने हैं. A4th activity is called as a personal response. Personal response activity is always related to the extract, but the answer is to be written in your own words. बघा
तुमचा पर्सनल रिस्पॉन्स म्हणजे तुम्हाला काय वाटतं, युअर ओपिनियन, यू आर सपोज टू राईट इट. स्टुडंट्स, लेट मी टेल यू, majority of the students, 80 to 85% of the students are unable to write an answer of the personal response activities. आजपर्यंतचा माझा किंवा माझ्या या सर्व सहकारी शिक्षकांचा अनुभव असेल की 80 ते 85% विद्यार्थ्यांना पर्सनल रिस्पॉन्स ऍक्टिव्हिटीचं उत्तर व्यवस्थितरित्या लिहिता येत नाही. बिकॉज नॉट ओनली द आंसर, सम अदर एस्पेक्ट्स आर ऑल्सो असेस्ड हियर. जब आप आंसर लिखते हो तो सिर्फ आंसर ही नहीं, लेकिन आपके व्यक्तित्व के कुछ और पहलू को भी हम वहां जानने की कोशिश करते हैं कि आपकी वोकैबुलरी कितनी अच्छी है, हाउ मच गुड यू आर एट द सेंटेंस कंस्ट्रक्शन, आर यू ग्रामेटिकली करेक्ट, द सिलेक्शन ऑफ द वर्ड्स करेक्ट, the fluency over the language, your handwriting, all these things are always considered there when we are assessing your answer papers. No teacher of mine anywhere in महाराष्ट्र से कोई भी मेरा टीचर कभी बच्चों के साथ इंजस्टिस नहीं करता है. ये सारी बातें हम लोग आपके जज करते हैं, चेक करते हैं, एडजस्ट करते हैं, एंड देन अकॉर्डिंगली वी गिव यू द मार्क्स. आई विल रिक्वेस्ट यू ऑल, प्लीज पे अटेंशन टू दिस एक्टिविटी, क्योंकि ये जो क्वेश्चन होता है, ये जो एक्टिविटी होती है, वो रिलेटेड होती है एक्सट्रैक्ट से, लेकिन इसका आंसर एक्सट्रैक्ट में नहीं होता है. यू आर सपोज टू राइट इट ऑन योर ओन एंड यू रिक्वायर योर ओन प्रिपरेशन फॉर दैट. You require to be prepared. You require to prepare yourself for to answer these activities, and this also carries 2 marks. A fifth activity is called as a language study, that is specifically grammar. आपण पूर्वी त्याला ग्रामर म्हणायचो, आता आम्ही त्याला नवीन नाव दिलेलं आहे लैंग्वेज स्टडी. और लैंग्वेज स्टडी में हम आपको जो पैसेज आपको दिया है, उस पैसेज से ही 2 सेंटेंसेस कुछ अलग प्रकार के सिलेक्ट करेंगे और आपको हम कहेंगे that will be an activity, it will not be a question. Once upon a time, एक जमाने में हम बोर्ड के क्वेश्चन पेपर में बच्चों को कहते थे change the voice, और we used to say that make it indirect, make it complex. अभी इस प्रकार की क्वेश्चन 99% is not going to be asked to you. Rather than that, we may ask you, हम आपको ऐसा कहेंगे कि there are 4 options given below, or given below are the 4 options. Find out correct compound sentence of the given sentence and write it. यहाँ जो सेंटेंस दिया है उसका करेक्ट कंपाउंड सेंटेंस नीचे दिए गए हुए 4 ऑप्शन से ढूंढो और वापस लिखो. यानी कि आपको ऑप्शन के साथ हम देने वाले हैं. But still remember that your knowledge about the rules and the regulations, about the grammar rules must be there. Without that you won't be able to find out. और इसका उदाहरण तो मैं आपको आगे देने वाला ही, साथ ही साथ मैं आपको ग्रामर में क्या आने वाले हैं, ग्रामर के टॉपिक से उसके बारे में मैं आपको बताऊंगा. And the last activity is a vocabulary activity, and vocabulary activity is going to test your language, how good you have or how much you have improved your language. And to see it, we may ask you synonym, antonym, we may ask you contextual meaning, we may ask you to fill in the blanks with suitable phrases or the words, different type of activities. We may ask you particularly another thing called as a word puzzle. So many things are there, and these are the 6 different activities. म्हणजे सीन पॅसेज जो येणार आहे आणि अनसीन पॅसेज जो येणार आहे, त्याच्या खाली हे A1 ते A6 अशा 6 वेगळ्या ऍक्टिव्हिटीज येणार आहेत, आणि हे त्यांचं स्वरूप आहे. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आम्ही कुठल्या विचारू शकतो बघा. फॉर A1, A2 अँड A3 आत्ताच मी सांगितले, A1 इज अ ग्लोबल अंडरस्टँडिंग, A2 इज अ कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल, अँड A3 इज अ इन्फरन्स, इंटरप्रिटेशन अँड अनालिसिस ऍक्टिव्हिटी. मग त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला कुठल्या ऍक्टिव्हिटी विचारू शकतो, तर असे येऊ शकते, फाइंड आउट द इंटेन्शन ऑफ द ऑथर फ्रॉम द गिवन ऑप्शन्स अँड रिराइट. फाइंड आउट द थीम ऑफ द गिवन एक्स्ट्रॅक्ट फ्रॉम द गिवन ऑप्शन अँड एक्स्ट्रॅक्ट. हा प्रश्न आम्ही तुम्हाला ग्लोबल अंडरस्टँडिंग मध्ये देऊ शकतो.
किंवा ट्रू और फॉल्स ऍक्टिव्हिटी. 4 sentences will be given to you and we may ask you, find out whether the following sentences are true or false and write. आता ट्रू और फॉल्स लिहिताना किंवा कुठलंही उत्तर लिहिताना तुम्हाला व्हॉट वी आर एक्सपेक्टिंग फ्रॉम यू, तुम्ही ते वाक्य पूर्ण पुन्हा लिहिलं पाहिजे. यू आर सपोज टू रिराइट दॅट सेंटेन्स अँड अगेन्स्ट दॅट सेंटेन्स ते लिहिल्यानंतर त्याच्या समोर तुम्ही लिहिलं पाहिजे ट्रू और फॉल्स, तरच यू विल गेट द मार्क्स. अदरवाइज यू वोंट गेट द मार्क्स. तुम्ही नुसतं लिहिलं क्वेश्चन नंबर 1A A1 ट्रू, यू वोंट गेट द मार्क्स. त्याच्यानंतर अदर ऍक्टिव्हिटी, द सिक्वेन्स ऑफ द सेंटेन्स. तुम्हाला कदाचित द इन्सिडेंट दॅट हॅव टेकन प्लेस इन द स्टोरी, एखाद्या स्टोरीमध्ये किंवा त्या पॅसेजमध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्यांचा सिक्वेन्स समजा मी खालीवर केला आणि ती वाक्य दिली. I may ask you to put them in a proper sequence and rewrite it. So that is global understanding. So completion activity, find the proof, flow chart, give the reasons, find the means this type of activities will be there for the complex activities. Even some other activities will be there. Choose an appropriate sentence which is summarizing the given extract, or find out the extract which is against the writer's view. We may ask you to complete the table. We may ask you to fill in the blanks or the gaps of the summary, or selection of the right option from the given, from the multiple sentences. So any type of activity will be given to you. But one thing you remember, मित्रांनो, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा. समजा जर तुम्हाला मी A1 मध्ये सपोज इफ आय हॅव आस्क्ड यू ट्रू और फॉल्स ऍक्टिव्हिटी, आय शुड नॉट रिपीट दॅट ऍक्टिव्हिटी एनीवेअर इन द क्वेश्चन पेपर. ती ऍक्टिव्हिटी संपूर्ण पेपर मध्ये पुन्हा रिपीट होता कामा नये याची काळजी शक्यतो घेतली जाते. म्हणजे each activity will be asked only once. फिल इन द ब्लँक्स असेल तर ती कदाचित एकदाच येईल, 2-2 वेळा कदाचित ते येणार नाही. पर्सनल रिस्पॉन्स साठी आम्ही कुठली ऍक्टिव्हिटी विचारू शकतो तुम्हाला? ऍग्री और डिसऍग्री. डू यू ऍग्री विथ द रायटर्स व्ह्यू? बट ओनली येस और नो इज नॉट सफिशियंट. त्याला फक्त येस किंवा नो एवढं लिहून चालणार नाही. त्याच्या पुढे आम्ही तुम्हाला विचारू, राईट युअर ओपिनियन. If you agree with it, explain the reason. If you disagree, explain the reason. We may ask you to write your reaction to the situation. तुम्ही एक आता एक जस्ट उदाहरण घ्या. If you remember our lesson on saying please, त्याच्यामधला जो नॅरेटर आहे, he was trying to get himself arrested because he wanted to escape from the cold winter and he wanted to go and live comfortable life in a jail. आणि म्हणून तो मुद्दाम स्वतःहून गुन्हा करतो. आणि एक गुन्हा त्याने केलेला कुठला आहे? तो ही वेंट आउटसाइड अँड ही टूक अ स्टोन अँड ही पेल्टेड ॲट द विंडो ग्लास ऑफ अ शॉप. एका दुकानाच्या काचेवर तो दगड मारतो आणि तिथंच वेट करतो सो दॅट द पोलिसमन विल कम अँड कॅच हिम. व्हेन द पोलिसमन अराइव्स देअर, पोलिसमन लुक्स ॲट हिम. तो त्याला विचारतो, डोंट यू थिंक दॅट आय हॅव ब्रोकन दिस विंडो? तुम्हाला आपको ऐसा नहीं लगता है कि मैंने ये विंडो, ये कांच तोड़ी है? The policeman laughs at him because policeman know that कि anyone who commits a crime won't wait there to police to come and arrest him and police runs after some another person. आता हे तिथं धड्यात झालं. We may ask you your reaction to that situation. We may ask you that suppose imagine that you are that person. How will you react in that situation? Suppose you are that policeman. What will you do? So it is your personal reaction. Yeah, we may ask you your suggestions or solutions on some certain problem. We may ask you to write yourself or the parallel experience. कारण बघा पोएट्री मध्ये सुद्धा आपल्याला पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन आहे. सेम पॅसेज मध्ये सुद्धा पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन आहे फॉर 2 मार्क्स. And unseen passage मध्ये सुद्धा आपल्याला पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन आहे फॉर 2 मार्क्स. इट मीन्स पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन इज गोइंग टू बी आस्क्ड फॉर 6 मार्क्स इन 80 मार्क्स क्वेश्चन पेपर.
and you need to prepare yourself for this. Some other activities we can ask you, give reasons also, comment. We may ask you to write the changes that you would like to bring in, describe the impact or the effect. Such kind of activity can be asked for the personal response question also. Such a variety of activities, म्हणजे पेपर मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज येण्याची शक्यता आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल काळजी करायची नाहीये. दॅट इज द हेडेक ऑफ द पीपल दोज हु आर मेकिंग द पेपर. तुम्हाला फक्त उत्तरं लिहायची, कारण तुम्हाला तर तिथं सगळं काय ऑप्शन दिलेलीच असणार आहे. वो सब आपके लिए रेडीमेड है. आपको तो सिर्फ यू हैव टू यूज योर ब्रेन एंड यू हैव टू अप्लाई इट प्रॉपरली and get secure proper marks, best of the best marks. Presentation, आपल्या पेपरचं प्रेझेंटेशन छान असलं पाहिजे. At one look, at first look only, the examiner, the person who is going to assess your answer paper must feel that array, how nicely that student has written, how nice his handwriting is. So these things also counts a lot. तर त्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की जेवढा वेळ तुमच्याकडे आहे, प्लीज ट्राय टू सॉल्व ऍटलीस्ट 3 to 4 क्वेश्चन पेपर्स ऑफ इंग्लिश, बिकॉज यू नीड गुड रायटिंग प्रॅक्टिस. फिफ्थ ऍक्टिव्हिटी मध्ये आम्ही तुम्हाला एमसीक्यू, मॅच मल्टीपल चॉइस क्वेश्चन विचार शकतो. मैच दो कॉलम. समझो आपको मैंने कॉलम ए में 4 सेंटेंसेस दिए और कॉलम बी में नेम्स ऑफ द टेंसेस दिया. So I can ask you, match the sentence with the tense which is used there in this particular column A. Yeah, I may ask you, begin with, write your answer beginning with. Rather than saying change the voice, I may say that write your answer beginning with. I may ask you, use and write. Use be able to and write. I may ask you, rewrite the sentence by using an appropriate article or preposition. Or I may give you a sentence followed by 4 options. And I may ask you, choose the correct option and rewrite the answer. Whether it is unless wala sentence, whether it is degrees sentence is there. And I'm going to show you the examples of that. मस्त. So variety of activities can be said there. That will be your language study. And in vocabulary, synonym, antonym, contextual meaning, give one word for, fill in the blanks, find the word from the passage, word puzzles, connectors, shades of meaning, contextual meaning, using the word in a meaningful sentence. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज इथं तुम्हाला येतील. पण रिमेंबर माय डिअर स्टुडंट्स, हे सगळे काही इथं मी दाखवतोय त्याचं गोंधळून जाण्याची काही गरज नाही. तुम्ही हे काय सगळंच तुम्हाला विचारलं जाणार नाही. ह्याच्यातलं एखादी कुठली तरी गोष्ट तुम्हाला विचारली जाणार आहे. अँड दॅट इज ऑल्सो अगेन व्हेरी व्हेरी इझी. कारण वेन एव्हर ऑल दीज थिंग्स आर आस्क्ड, दे ऑलवेज थिंक अबाउट स्टुडंट्स. सगळ्या गोष्टी विद्यार्थी केंद्रित असतात. विद्यार्थी, इट इज वी डोंट वॉन्ट टू सी की तुम्हाला काय येतं हे महत्वाचं नाही. व्हॉट यू कॅन डू इट, व्हॉट इज युअर कॅपॅबिलिटी, ऑल दीज थिंग्स आर डेल्ट इन दिस पर्टिक्युलर थिंग्स. आता आपण या सगळ्याची छान अशी उदाहरणं पाहणार आहोत. एक उदाहरण बघा तुम्हाला दिलेलं आहे. I hope you all must have read your 1.8 lesson towards excellence. Achyut Godbole sir, such an excellent speaker, such an excellent personality, you can say that. आणि त्यांचा एवढा छान असा लेसन आज आपल्या 12वी साठी आहे. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी इट इज अन इन्स्पिरेशनल लेसन. कारण त्यांनी जो त्यांचा अनुभव सांगितलेला आहे, व्हॉट हॅपन्ड विथ हिम व्हेन ही वॉज स्टडिंग, व्हेन ही वॉज डुईंग हिज engineering from Mumbai IIT somewhere in the year 1969, and
when he had come from a very, very small town called as a Solapur. And from there he came there. Correct? So when he came there, he was not good at English. He was very poor at English. And all the professors and all other students at Powai IIT, they were conversing only in English. And he was not able to speak properly. His pronunciations were not proper. His vocabulary was very weak. And he was feeling as if he should run away from here. आणि मग त्या परिस्थितीत त्यानं कुठेतरी विचार केला, instead of running away from this place, he decided that if I have come up to Mumbai, if I have stood first in mathematics, in SSC board, in schools, and even at university, it means there is something in me. मेरे में कुछ है, इसलिए तो मैं यहाँ आया हूँ, तो मैं इससे भागू क्यों? And then he accepted the challenge, and in 8 months he learned English. और उसके लिए उसने क्या क्या किया उस लेसन में बताया है. एंड मुझे लगता है अगर आप अच्युत गोडबोले सर के ये सारे बुक्स पढ़ोगे, ये लेसन भी आप कम से कम पढ़ोगे, तो दिस लेसन इज गोइंग टू बी एन इंस्पिरेशन फॉर यू ऑल. अभी समझो एक उदाहरण के तौर पर मैंने यहाँ एक पैसेज डिस्कस कर रहा हूं. पेज नंबर 78 का लाइन नंबर 1 से लेके मैंने पैसेज समझो सिलेक्ट किया. एंड द फर्स्ट सेंटेंस इज आई हैड अ वेरी सिंपल अपब्रिंगिंग. एंड द लास्ट लाइन इज दैट इट इज द आर्ट्स, म्यूजिक एंड लिटरेचर. बस इतने, इसके ऊपर ही मैं क्या करने वाला हूं. मेरा क्वेश्चन, मुझे एक्टिविटीज बनाना है. समझो मुझे A1 एक्टिविटी बनाना है, तो देखो मैं कितनी A1 एक्टिविटी बना सकता हूं. फॉर एग्जाम्पल, फॉर A1 एक्टिविटी आई हैव गिवन वेव डायग्राम. यहां मैंने आपको एक वेव दिया है और एट द सेंटर ऑफ द वेव आई हैव रिटन लिटररी लॉरेल्स डिस्कशन टॉपिक. म्हणजे आपले गोडबोले सरांच्या घरी जे लिटररी लॉरेल्स येत होते, ग्रेट मराठी लिटररी लॉरेल्स लाईक व्ही.डी. करंदीकर, विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर यांच्यासारखी थोर मंडळी त्यांच्या लहानपणी त्यांच्या घरी येऊन चर्चा करायची. अँड दे यूज्ड टू टॉक अबाउट इंग्लिश अँड मराठी लिटरेचर. दे यूज्ड टू टॉक अबाउट बाबा बोरकर, दे यूज्ड टू टॉक अबाउट बासी मर्डेकर, दे यूज्ड टू टॉक अबाउट थॉमस हार्डी, विलियम शेक्सपियर, इंग्लिश अँड मराठी लिटरेचर. किंवा मग ती लोक, मग त्यांच्या चर्चेचे विषय काय असायचे आणि मग ते तुम्हाला फक्त लिहायचे. आणि फक्त हीच लोक येत नव्हती. इवन द ग्रेट सिंगर लाईक पंडित भीमसेन जोशी, पंडित जसराज, कुमार गंधर्व, किती मोठमोठाली मंडळी त्यांच्या घरी येत होती. आणि त्यांना ऐकण्याचं अहोभाग्य कोणाला लागलं? अच्युत गोडबोले सरांना. अँड दिस पीपल, दे हॅव मेड अ लास्टिंग इम्पॅक्ट ऑन द पर्सनॅलिटी ऑफ गोडबोले सर. पण तुम्हाला प्रश्न मी काय दिलाय? किती साधी ऍक्टिव्हिटी है. लिटररी लॉरेंस डिस्कशन टॉपिक. उनके चर्चा के विषय कौन से होते थे? बस आपको पैसेज से ढूंढ के लिखना है. कौन सा था? लिटरेचर था. They used to talk about literature, they used to talk about music, they used to talk about painting, they used to talk about sculpture. अभी मैं इसको instead of giving as a wave, I can give it as a flow chart भी मैं बना सकता हूँ. So I can change this activity also. किंवा दूसरा प्रश्न बघा मी काय दिलाय. नेम द पर्सनॅलिटीज हु यूज्ड टू विजिट अच्युत गोडबोले's हाउस. अच्युत गोडबोले सर के घर में आने वाले जो महान हस्तियां थी, उनके नाम बताओ. अभी देखो पैसेज से आपको वो इमीडिएटली मिलना चाहिए. दिस इज ग्लोबल अंडरस्टैंडिंग. और उसके लिए अगर आप पैसेज बार बार पढ़ते रहोगे तो यू विल टेक 40 मिनट्स टू रीड एंड कंप्लीट दैट पैसेज. टाइम मैनेजमेंट में मैं भी आपको लास्ट में बताने वाला हूं. तो इसका आंसर क्या आएगा? पोएट लाइक विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर, वसंत बापट, पंडित कुमार गंधर्व, पंडित भीमसेन जोशी एंड पंडित जसराज यूज्ड टू विजिट अच्युत गोडबोले's हाऊस. पटकन उत्तर तुम्हाला मिळून जाते. आणि म्हणून तुम्ही आधी धड्याचं वाचन केलेलं असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून दॅट विल सेव्ह युअर टाइम.
to find out the answers of those activities. किंवा दुसरं बघा, write down the amenities that Achyut Godbole's family could not afford in his childhood. Amenities means सेवा सुविधाए. अच्युत गोडबोले सरांच्या बालपणी कोणकोणत्या सोयी सुविधा त्यांच्या घरी नव्हत्या. So there was no fan, there was no refrigerator, geyser, dining table, gas stove, air conditioner. आता याच गोष्टी नव्हत्या तो फॉरगेट अबाउट द एअर कंडिशनर, कार अँड वॉच. म्हणजे इट कॅन बी एनी ऍक्टिव्हिटी. आता ह्याच्यात मी तुम्हाला फिल इन द ब्लँक्स तयार करू शकतो, मॅच द कॉलम तयार करू शकतो. तर अशी कुठलीही ऍक्टिव्हिटी इथे येऊ शकते. स्टुडंट्स, तुम्हाला गॅरंटी मी देतो, दिस ऍक्टिव्हिटी विल बी द इझिएस्ट ऍक्टिव्हिटी फॉर यू. करेक्ट. समजा आता पहिलंच वाक्य घ्या ना, मला समजा ट्रू ऑर फॉल्स बनवायची, तर मी कसं बनवू शकतो? तर वाक्य धड्याचं पहिलं वाक्य काय? आय हॅड अ व्हेरी सिम्पल अपब्रिंगिंग. मी कदाचित तुम्हाला असं देऊ शकतो, रिराईट वेदर द फॉलोइंग सेंटेन्स इज ट्रू ऑर फॉल्स, ऑर सेंटेन्सेस आर ट्रू ऑर फॉल्स. आणि माझं पहिलं वाक्य दिलं, अच्युत गोडबोले सर चाइल्डहुड वॉज मीन्स अच्युत गोडबोले सर हॅड अ व्हेरी लॅविश अपब्रिंगिंग. व्हेरी लॅविश अपब्रिंगिंग. तर तुमचा आन्सर इट इज ऑब्वियसली फॉल्स, कारण हिज चाइल्डहुड वॉज व्हेरी सिम्पल. एकदम he was living in a 300 square feet house. इतक्या लहान घरामध्ये ते लहानाचे मोठे झाले. म्हणजे अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारचा ऍक्टिव्हिटी आम्ही तयार करू शकतो. एक उदाहरण म्हणून आय हॅव गिवन यू 2-3 डिफरंट ऍक्टिव्हिटीज. परीक्षेला यापैकी कुठली तरी एखादी येऊ शकते, नॉट नेसेसरी. ओके, लुक एट द A2 ऍक्टिव्हिटी. A2 ऍक्टिव्हिटी बघा, इथं मी तुम्हाला 2 दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, आय हॅव गिवन रायटर अच्युत गोडबोले सर डिड नॉट बिलॉंग टू द रिच फॅमिली. बघा, अच्युत गोडबोले सर गरीब कुटुंबातून आलेले होते. सो फाइंड आउट सम थिंग्स, फ्यू थिंग्स दैट यू नोटिस अबाउट हिज चाइल्डहुड फ्रॉम द एक्सट्रैक्ट एंड राइट. आपको जो एक्सट्रैक्ट दिया है उसमें से वो कुछ चीजें फाइंड आउट करो जिससे हमें पता चलता है कि अच्युत गोडबोले सर एक सीधे साधे फैमिली से बिलोंग करते थे, और वो लिखो. So you are supposed to find out. So the answer will not be at one place. हे मिळणारं उत्तर तुम्हाला एका जागेवर मिळणार नाही. You have to collect the points from 2-3 different places and then you are supposed to write it. किंवा दुसरा प्रश्न बघा, मी काय दिलेला आहे इथे तुम्हाला, गिव्ह रिझल्ट्स. किंवा आय कॅन कॉल इट एज अ कम्प्लिशन ऍक्टिव्हिटी ऑल्सो. मी त्याचं नाव बदलू शकतो, प्रश्न तोच राहू शकतो. उदाहरणार्थ बघा, प्रश्न काय दिलाय, अच्युत गोडबोले हॅज अ फर्म बिलीफ दॅट ऑल आर्ट्स आर इक्वल बिकॉज. अच्युत गोडबोले सरांना असं वाटत होतं की सगळ्या कला एकसारख्याच आहेत. असं का? बिकॉज ही वॉज रिअली लकी. द ग्रेट पर्सनॅलिटीज लाईक वसंत बापट, मंगेश पाडगावकर, व्ही.डी. करंदीकर, or the you say Pandit Jasraj, Vincent Joshi, they used to sit and talk about literature, about sculpture, painting and whatnot. And these things made him realize that in life, one thing is not important, only one art is not important. Every art, everything has its own value. And therefore he felt that all arts are equal. That social environment, his childhood was built up in that scenario that made him understand that. नाहीतर आपल्याला काय वाटतं की अरे सक्सेसफुल व्हायचं म्हणजे काय, तर मला डॉक्टरच झाला पाहिजे. अहो, प्रत्येक डॉक्टरच सक्सेसफुल होता असं आहे का? लता मंगेशकर सक्सेसफुल नाहीयेत? खान बिस्मिल्ला खान सक्सेसफुल नव्हती का? हु वॉज द शहनाई प्लेयर ऑफ माय कंट्री, द ग्रेटेस्ट पर्सन. का सचिन तेंडुलकर सक्सेसफुल नाहीयेत? सो एव्हरी पर्सन इज सक्सेसफुल. सो इट डिपेंड्स ऑन यू हाऊ यू टेक इट. तर दुसरा प्रश्न बघा, अच्युत गोडबोले डेव्हलप्ड इंटरेस्ट इन लिटरेचर एंड म्यूजिक इन हिज चाइल्डहुड डेज बिकॉज. बचपन में ही उनको इन चीजों में इंटरेस्ट निर्माण हो गया. तो उसका रीजन फाइंड आउट करो फ्रॉम द एक्सट्रैक्ट. So this type of activity will be given for A2 question. It can be, आता इथंही तुम्हाला मी मॅच द कॉलम देऊ शकतो, इथंही तुम्हाला मी फिल इन द ब्लँक्स देऊ शकतो.
वेब डायग्राम देऊ शकतो. इट कॅन बी एनिथिंग. इट डिपेंड्स ऑन द पर्सन हु इज सेटिंग द क्वेश्चन ऑर द ऍक्टिव्हिटीज. ऍक्टिव्हिटीज तयार करणाऱ्या व्यक्तीवरती अवलंबून असतं. आणि म्हणून तुम्ही विद्यार्थी म्हणून अभ्यास व्यवस्थित केलेला असणं इज द वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. लेट देम आस्क एनिथिंग. जसं आपण एखाद्या इंटरव्ह्यूला तयारीनं जातो ना, ओके, तर ते तुम्हाला ते तुम्ही तयार आहे. ओके, आता नेक्स्ट A3 ऍक्टिव्हिटी बघा, त्याच पॅसेजवरची काय आहे. तर प्रश्न बघा काय आहे. नेव्हरदिलेस कल्चरली आय हॅड अ रिच चाइल्डहुड. त्या धड्यातले हे एक सेंटेन्स मी पिकअप केले. आणि ते सेंटेन्स काय, नेव्हरदिलेस म्हणजे मी श्रीमंत नव्हतो. माझ्याकडं श्रीमंती म्हणजे जनरली वी कॅल्क्युलेट द रिचनेस ऑफ अ पर्सन ऑन हिज वेल्थ, नेम अँड द फेम, और बिग हाऊस और द बंगलो दॅट ही और सी ओन्स. कदाचित आजच्या जगामध्ये आपण व्यक्तीची श्रीमंती याच्यावरून मोजतो. किंवा तुमच्या जगात जर पाहिलं तर त्याचे कितने फॉलोअर्स है फेसबुक पर, ब्लॉग पर, इंस्टाग्राम पर, तो दैट मे बी द रिचनेस फॉर यू. शायद हर चीज ऐसी नहीं होती है. या नेव्हरदिलेस कल्चरली आय हॅड अ रिच चाइल्डहुड. तो म्हणते सांस्कृतिक दृष्ट्या माझं बालपण अतिशय श्रीमंत होतं. सांस्कृतिक दृष्ट्या, समाज, कल्चरली. सी व्हेन यू mingle up, when you go in the society, people see some different things in you. समाज, लोग आप में कुछ अलग चीजें देखते हैं. आपका बोलने का ढंग, आप क्या पढ़ते हो, आप क्या करते हो, दिस थिंग्स आर ऑल्सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर तुम्हाला या वाक्यातून काय कळालं. एक्सप्लेन और इंटरप्रिट दिस स्टेटमेंट इन द लाईट ऑफ द गिवन एक्स्ट्रॅक्ट. तो दिलेल्या एक्स्ट्रॅक्टच्या अनुषंगानं या वाक्याचं इंटरप्रिटेशन तुम्ही करा. आता त्याचा आन्सर इथं बाजूला मी दिलेला आहे. यू कॅन थिंक इट इन युअर ओन वे. अँड वी सॉ दॅट की ओके, मॉनिटरीली ही वॉज नॉट रिच. ही वॉज लिव्हिंग इन अ व्हेरी व्हेरी स्मॉल हाऊस ऑफ 300 square feet. It had not, means the amenities like geyser and gas stoves were not there. So forget about car and air conditioner. But other side was very different. दुसरी त्याच परिवाराची, त्याच कुटुंबाची दुसरी साइड बघा. कदाचित ते पैशाने श्रीमंत नव्हते, पण their contact, the people those were coming at their house were the greatest of the great of that era. त्या काळचे महान लोक त्यांच्या घरी येत होते. अहो, जर एखाद्याच्या घरी अब्दुल कलामांचा सारखा माणूस येत असेल, त्यांच्याकडनं 4 शब्द आपल्याला ऐकायला मिळाले, तर इट इज अन ऑपॉर्च्युनिटी फॉर अस. केवढी मोठी गोष्ट आहे. तसंच काहीतरी हे होतं. आणि म्हणून ही सेज दॅट की ही हॅड अ कल्चरली रिच चाइल्डहुड. आणि हे तुम्हाला तुमच्या व्यवस्थित प्रकारे लिहिता आलं पाहिजे. तर A4 ऍक्टिव्हिटी बघा कशी विचारले त्याच पॅसेजवर. राईट 4 to 5 sentences about your childhood memory related to your family. आता बघा, या पॅरेग्राफ मध्ये लेखकानं त्यांच्या बालपणीच्या आठवणी लिहिल्या. त्यांचं बालपण कसं गेलं सोलापुरामध्ये, त्यांचं शिक्षण कसं झालं, काय अवस्था होती, तसं आता तुम्हाला लिहायचंय. आता द पर्सन, द चाइल्ड, माझा यवतमाळचा माझा विद्यार्थी, किंवा माझ्या कल्याणमध्ये किंवा डोंबिवलीमध्ये किंवा मुंबईमध्ये राहणारा विद्यार्थी, औरंगाबादमध्ये कुठेतरी तिकडं कन्नड तालुक्यातला राहणारा माझा विद्यार्थी. आता या प्रत्येक विद्यार्थ्याचं एक्सपिरियन्स विल बी डिफरंट अँड देअर आन्सर, हिज ऑर हर आन्सर विल बी डिफरंट. बघा, what experience the child from Aurangabad will write, not necessarily the same type of experience the child from Mumbai or child from some another part of Chandrapur will write, Bhandara will write. आणि मग तिथं आम्हाला तुम्हाला वेगवेगळ्या म्हणजे तुमचा इथं पर्सनल रिस्पॉन्स आम्हाला पाहायला मिळतो. म्हणजे कदाचित तुमच्या इथला एखादा विद्यार्थी असा लिहू शकतो की आय स्टील रिमेंबर माय दोज वंडरफुल ब्युटिफुल डेज ऑफ माय चाइल्डहुड व्हेन आय वॉज इन 4th standard. I was studying in a Jilla Parishad school where we used to sit on the floor. आम्ही जमिनीवर बसायचो. And once in a week that floor used to be cemented with a cow dung. आठवड्यातून एकदा ती जमीन
माझ्या वर्गातल्या मुली शेणाने सारवून घ्यायच्या. अहो, हा मुलगा एखादा शहरातला नाही लिहू शकणार. स्टुडंट फ्रॉम सिटी विल राईट समथिंग डिफरंट. ही मे से दॅट की I still remember school bus used to come there. My mother used to, before leaving her office, she used to drop me at the in that school bus, and I used to go crying there in that school bus. कदाचित तो अनुभवली. So you can write a different memory. आणि इथं तुमचं नाविन्य, इथं तुमचं विविधता तुम्ही तुमच्याकडून एक्सपिरियन्स किंवा एक्सपेक्ट करतोय. आणि ते लिहिताना ग्रॅमॅटिकल करेक्टनेस, perfectness we expect you to write your answer at least in 5 to 6 sentences. म्हणजे बोर्डाच्या आन्सर पेपर मधल्या 5 ते 6 ओळीमध्ये तुमचं उत्तर आम्ही एक्सपेक्ट करतोय. विद्यार्थ्यांनो, A5th ऍक्टिव्हिटी आता याच पॅरेग्राफ वरची आपण पाहू. आणि मुद्दाम तुम्हाला सांगायचंय मला, डेलिबरेटली आय एम स्पीकिंग इन मराठी एज वेल एज इन हिंदी इन युअर क्लास, किंवा आपल्या या सेशन मध्ये मुद्दाम आम्ही, कारण माझ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, माझ्या शहरातल्या विद्यार्थ्यांना सबको ये समझना चाहिए, इसलिए हमें ये कहना है. ग्रामर के बारे में देखो, ज्यादातर आपको हम ऑप्शंस देने वाले हैं. 99% देयर विल बी ऑप्शन गिवन टू यू फॉर ईच एंड एवरी ग्रामर एक्टिविटी. क्वेश्चन नंबर 1A में आपको A5th एक्टिविटी ग्रामर की आएगी 2 मार्क के लिए. क्वेश्चन नंबर 2A में भी आपको A5th एक्टिविटी आएगी 2 मार्क के लिए ग्रामर के लिए. तो कुल मिला के क्वेश्चन नंबर 1A में और क्वेश्चन नंबर 2A में 4 मार्क का ग्रामर हो गया. इसके अलावा क्वेश्चन नंबर 1B भी आपका पूरी तरह से ग्रामर पर है और वो 4 मार्क के लिए है. एंड टोटली 80 मार्क में से टोटली ग्रामर विल बी आस्क्ड फॉर 8 मार्क्स. इट मीन्स 10% इम्पॉर्टन्स इज गिवन टू द ग्रामर आउट ऑफ 80 मार्क्स. म्हणजे तुमच्या 80 मार्काच्या पेपर पैकी 8 मार्क प्युअर ग्रामर वर आहे. आणि म्हणून students, please do not neglect grammar. I think grammar is just like a mathematics. उत्तर बरोबर आलं की तुम्हाला मार्क्स मिळणार आहे तिथं. फॉर एक्झाम्पल बघा, इथं एक वाक्य दिलंय मी, आय हॅड अ रिच चाइल्डहुड. आणि ऑप्शन काय दिलंय, गिवन बिलो आर 4 ऑप्शन्स, फाइंड आउट अँड राईट डाऊन द करेक्ट टेन्स युज्ड इन द गिवन सेंटेन्स. आणि 4 ऑप्शन दिले, पास्ट परफेक्ट टेन्स, प्रेझेंट सिंपल टेन्स, पास्ट सिंपल टेन्स, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आणि मग तुम्हाला ह्याच्यातलं करेक्ट उत्तर लिहायचंय. व्हेरी इझी, इज व्हेरी इझी. आणि ते आपल्याला लिहिता आलं पाहिजे. किंवा पुढचं वाक्य बघा, एक वेगळ्या प्रकारे दिलंय, दे यूज टू टॉक अबाउट केशवसूत, मर्ढेकर, शेक्सपियर, चार्ल्स डिकेन्स अँड थॉमस हार्डी. यूज वुड अँड रिराईट. या वाक्यामध्ये वुड वापरा आणि हे वाक्य पुन्हा लिहा. याचा अर्थच काय, यूज टू निघतं आणि वुड वापरायचंय. आणि यूज टू इज अ मॉडेल ऑफ ऑक्सिलरी दॅट शोज रिपीटेड ऍक्शन इन द पास्ट. तर त्याच्याऐवजी आपल्याला काय वापरायचंय, वुड वापरायचे. सो आणि बोथ मीन्स द सेम. दे वुड टॉक अबाउट केशवसूत, मर्ढेकर, शेक्सपियर, चार्ल्स डिकेन्स अँड थॉमस हार्डी. असाही प्रश्न देऊ शकतो, पण शक्यतो अशा प्रकारचा प्रश्न म्हणजे तुम्हाला येण्याची शक्यता कमी आहे, कारण आम्ही प्रत्येक ठिकाणी अशी तुम्हाला 4 ऑप्शन्स देऊ. दॅट विल मेक युअर वर्क व्हेरी इझी. लुक ॲट वन अनदर ऍक्टिव्हिटी. परीक्षेला तुम्हाला फक्त 2च ग्रामरचे प्रश्न येणार आहेत. मला जर वाटलं तर आय कॅन प्रिपेअर मेनी ग्रामर क्वेश्चन्स ऑन द सेम एक्स्ट्रॅक्ट. 5, 10, 15 प्रश्न आपण तयार करू शकतो. पण एक जस्ट सॅम्पल म्हणून आपण एक 2-3 प्रश्न इथे डिस्कस करतोय. तिसरा प्रश्न बघा मी काय दिलाय, आय डिड नॉट फुल्ली अंडरस्टँड देअर डिस्कशन इन डेप्थ बट आय वॉज इमेन्सली इम्प्रेस्ड. खाली प्रश्न काय दिलाय, गिवन बिलो आर 4 ऑप्शन्स, फाइंड आउट अँड राईट करेक्ट कॉम्प्लेक्स सेंटेन्स. इथं तुम्हाला 4 ऑप्शन दिलेत, त्याच्यातलं करेक्ट कॉम्प्लेक्स सेंटेन्स शोधा आणि लिहा. तर त्याच्यातलं पहिलंच उत्तर आपलं बरोबर येत आहे. दो आय डिड नॉट फुल्ली अंडरस्टँड देअर डिस्कशन इन डेप्थ, आय वॉज इमेन्सली इम्प्रेस्ड. आता हे ज्या विद्यार्थ्यांनी ज्याचा बेस चांगला आहे, ग्रामर हू हॅज स्टडीड इट प्रॉपरली विल बी एबल टू आन्सर दिस क्वेश्चन. म्हणजे आम्ही इथं तुम्हाला नियम वगैरे काही शिकवणार नाही. दिस इज जस्ट वी आर रिमाइंडिंग यू दॅट व्हॉट यू आर सपोज टू डू इट. किंवा अजून एक प्रश्न बघा, इथं काय दिलाय तुम्हाला मी, आय शुड लिसन टू द डिस्कशन अबाउट व्हॅन मोझार्ट, मायकेल एंजेलो एटसेट्रा. ओके, गिवन बिलो आर 4 ऑप्शन्स ऑफ
यूज बी एबल टू, फाइंड आउट द करेक्ट ऑप्शन अँड रिराईट. तर या वाक्यामध्ये बी एबल टू वापरायचे आपल्याला. आता बघा इथं मी दिले, आय एम एबल टू लिसन टू द डिस्कशन अबाउट व्हॅन गॉग, मोझार्ट अँड मायकेल एंजेलो, किंवा आय विल बी एबल टू लिसन टू द डिस्कशन अबाउट व्हॅन गॉग, मोझार्ट अँड मायकेल एंजेलो. आय वॉज एबल टू लिसन टू द डिस्कशन अबाउट व्हॅन गॉग, मोझार्ट अँड मायकेल एंजेलो. और आय शॅल बी एबल टू लिसन. तर ह्याच्यातलं करेक्ट आन्सर काय आहे? सी, आय वॉज एबल टू लिसन. कारण इथं ओरिजिनल वाक्यामध्ये कुड आलेलं होतं. सो कुड इज इक्विव्हॅलंट टू वॉज एबल टू और वर एबल टू. तर ते आपल्याला माहिती असलं पाहिजे. असे अनेक प्रकारचे ऍक्टिव्हिटी आम्ही तयार करू शकतो. आता शेवटची ऍक्टिव्हिटी, अँड दिस इज आय एम टॉकिंग फॉर बोथ क्वेश्चन्स, फॉर सीन एज वेल एज अनसीन. सीन आणि अनसीन दोन्हीसाठी आपण हे डिस्कस करतोय. आता वोकॅब्लरीवर प्रश्न कसा देऊ शकतो बघा. आता मी तुम्हाला इथं मॅच दो कॉलम दिलेला आहे, कॉलम ए आणि कॉलम बी. कॉलम ए मध्ये शब्द दिलाय अम्युनिटीज, अपब्रिंगिंग, कल्चर आणि एनरिच. आणि कॉलम बी मध्ये दिलाय ए एनहान्स, बी वर्क ऑफ आर्ट मेड बाय शेपिंग मॉलेबल ऑब्जेक्ट्स लेटिंग देम हार्डन, फॅसिलिटी किंवा इन्फ्रास्ट्रक्चर, आणि शेवटचा आहे द रेझिंग और द ट्रेनिंग ऑफ अ चाइल्ड. आता आपल्याला मॅच दो कॉलम करायचे, म्हणजे त्याचा अर्थ काय तो ओळखता आला पाहिजे. अम्युनिटीज म्हणजे काय, तर फॅसिलिटीज किंवा इन्फ्रास्ट्रक्चर. अपब्रिंगिंग म्हणजे काय, तर रेझिंग और द ट्रेनिंग ऑफ अ चाइल्ड. स्कल्पचर म्हणजे काय, इट इज अ वर्क ऑफ आर्ट विच इज मेड बाय शेपिंग मॉलेबल ऑब्जेक्ट्स लेटिंग देम हार्डन. तर स्कल्पचर म्हणजे काय झालं आपलं. एनरिचेस म्हणजे काय, तर एनहान्स. किंवा अगदी ह्याच्या विरुद्ध केलं बघा मी आता. ओके, ह्याच्या विरुद्ध प्रश्न मी दिला, फाइंड आउट द वर्ड फ्रॉम द एक्स्ट्रॅक्ट विच मीन. आता मी तुम्हाला मिनिंग दिलं. फॅसिलिटीसाठी या पॅरेग्राफ मध्ये कोणता शब्द आलाय, किंवा इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये त्या अम्युनिटीज, किंवा द रेझिंग और द ट्रेनिंग ऑफ अ चाइल्ड साठी कुठला आलाय, अपब्रिंगिंग, किंवा एनहान्स साठी कुठला आलाय, एनरिचेस आलाय, किंवा वर्क ऑफ आर्ट क्रिएटेड बाय शेपिंग मॉलेबल ऑब्जेक्ट्स और लेटिंग देम हार्डन साठी कुठला आलाय, स्कल्पचर. किंवा मी तुम्हाला वर्ड पझल देऊ शकतो, म्हणजे शब्द कोड म्हणतो आपण त्याला. मॅच द कॉलम देऊ शकतो, फिल इन द ब्लँक देऊ शकतो, कॉन्टेक्स्चुअल मिनिंग विचारू शकतो. आय कॅन आस्क प्लेंटी ऑफ ऍक्टिव्हिटीज ओव्हर हिअर. तर हे झालं आपला 12 मार्कचा सीन पॅसेजचं टाइप ऑफ ऍक्टिव्हिटी आणि 12 मार्कच्या अनसीन पॅसेजवरच्या ऍक्टिव्हिटी. स्टुडंट्स, यू शुड लुकिंग ऍट दिस इयर सिनेरिओ, या वर्षाचा सिनेरिओ पाहून प्रश्न क्रमांक 1A कंप्लीट करण्यासाठी यू हॅव टू टेक मॅक्सिमम 25 मिनिट्स, नॉट मोर दॅन दॅट. अँड फॉर क्वेश्चन नंबर 2A which is unseen extract, you should take not more than 30 minutes for that. आपल्याला 210 मिनिट्सचा विचार करून आपला पेपर तयार करायचा आहे. म्हणजे तुम्हाला मी थोडंसं टाइम मॅनेजमेंट पण इथं सांगतोय. आता लेट्स कम टू अवर लास्ट पार्ट ऑफ माय टुडे सेशन, दॅट इज क्वेश्चन नंबर 1B. म्हणजे पुन्हा एकदा आपला ग्रामरचा टॉपिक कंटिन्यू आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितल्याप्रमाणे आउट ऑफ 80 मार्क्स 8 marks will be there on grammar questions. Grammar will be tested for 8 marks. तर त्याच्यातलं 4 मार्काचं ग्रामर आता आपण क्वेश्चन नंबर 1A A5 मध्ये पाहिलं, 2A A5 मध्ये पाहिलं. आता राहिलेले 4 मार्क कसे विचारले जाणार आहेत तर बघा. इन क्वेश्चन नंबर 1B यू विल बी आस्क्ड 2 डिफरंट क्वेश्चन्स, B1 and B2. तर B1 मध्ये आम्ही तुम्हाला कुठले प्रश्न विचारणार आहोत बघा. We will ask you only those grammar activities, excluding those grammar activities which are already tested at question number 1A 5th activity and question number 2A 5th activity. म्हणजे 1A मध्ये विचारलेलं ग्रामर आणि 2A मध्ये विचारलेलं ग्रामर सोडून राहिलेलं जे ग्रामर आहे ते आम्ही तुम्हाला इथं विचारू. अभी उसमें भी थोड़ा सा मुझे ऐसा लगता है, see on a scene extract, I can't ask you to do this example, that is rewrite the sentence by using suitable articles. जो पॅराग्राफ तुमच्या नजरेसमोर आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला rewrite the sentence by using article देऊ शकत नाही, कारण त्याचं उत्तर तुम्हाला समोर मिळेल. किंवा fill in the blanks with suitable preposition देऊ शकत नाही मी on a scene or the unseen extract because it is already there. म्हणजे
these two activities are having higher possibility to be asked at question number 1B. याच्या व्यतिरिक्त राहिलेलं कुठलंही ग्रामर येऊ शकते, म्हणजे डिग्री येऊ शकतं, चेंज द व्हॉइस येऊ शकतं, कॉम्प्लेक्स सेंटेन्स येऊ शकतं, एनी फ्रेम WH क्वेश्चन येऊ शकतं, रेटॉरिकल क्वेश्चन येऊ शकतं, मॉडल ऑक्सिलरीज येऊ शकतं. स्टुडंट्स प्लीज रिमेंबर ऑल दिस ग्रामर टॉपिक्स दॅट आय एम टेलिंग यू. मी जे आपण ते शिकवत बसणार नाही, पण किमान या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रिपेअर करून ठेवा. टेन्सेस, यू हॅव टू प्रिपेअर ऑल दिस थिंग्स. आणि ते प्रश्न तुम्हाला इथं विचारले जाण्याची शक्यता जास्त आहे. तर क्वेश्चन नंबर B2 मध्ये ओनली 1 क्वेश्चन विल बी आस्क्ड फॉर 1 मार्क. B1 मध्ये 3 क्वेश्चन्स, दे विल कॅरी 3 मार्क्स. अँड B2 मध्ये तुम्हाला एकच प्रश्न असेल अँड दॅट विल बी द स्पॉट द एरर. उदाहरण बघा. आता B1 मध्ये समजा मी तुम्हाला विचारलं, बघा, I peeped into the dining room and saw the boarders who were still at the breakfast. आणि खाली काय दिलंय? Given below are 4 alternatives or the options. Find out and rewrite the correct option to get no sooner dash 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 than dash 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 form of the given sentence. म्हणजे या वाक्यात no sooner than कुठं योग्य ठिकाणी वापरले ते उत्तर सांगा. तर त्याचं उत्तर, करेक्ट आन्सर काय आहे? No sooner did I peep into the dining room than I saw the boarders who were still at the breakfast. बाकीची उत्तर मी इथं डिस्कस करत नाही, बिकॉज इट इज ऑलरेडी 7:45 अँड आय थिंक आय हॅव एक्सिडेड माय लिमिट. मला वाटते मला दिलेला जो वेळ आहे तो कदाचित माझ्याकडून थोडा जास्त होते, बट आय वुड लाईक टू डू जस्टिस टू द गिवन टॉपिक. माझ्या कुठल्याही विद्यार्थ्याला कुठलाही प्रश्न त्याच्यावर राहू नये असं मला वाटतंय. किंवा दुसरा प्रश्न बघा मी तुम्हाला इथं दिलेला आहे. द क्विज मास्टर सेड, व्हेन डिड क्विट इंडिया मुवमेंट टेक प्लेस? आणि तुम्हाला मी इथं 4 ऑप्शन दिलेले आहेत आणि मी तुम्हाला काय विचारलेले आहे? फाइंड आउट अँड राईट द करेक्ट इनडायरेक्ट फॉर्म ऑफ द नरेशन ऑफ द गिवन सेंटेन्स. हे डायरेक्ट स्पीच आहे, त्याचा इनडायरेक्ट फॉर्म तुम्ही लिहायचा. सो यू शुड बी एबल टू फाइंड आउट द करेक्ट आन्सर. सी, इट इज अ व्हेन डिड क्विट इंडिया मुवमेंट टेक प्लेस. So it is a WH question. So whenever you are writing an answer of an interrogative question from direct into indirect, and if the question asked in the direct speech is a WH question, then the same WH word is used as a conjunction. म्हणजे काही नियम तुम्हाला त्याचे पटकन माहिती असले पाहिजे आणि त्या प्रकारे आपलं उत्तर पटकन तुम्हाला शोधता आलं पाहिजे. किंवा तिसरा प्रश्न बघा, म्हणजे अशा प्रकारचा प्रश्न इथं तुम्हाला मी विचारू शकतो. करेक्ट. आता तिसरा प्रश्न ह्याच्यातला, सॉरी, म्हणजे अशा प्रकारचे 3 प्रश्न असतील तुम्हाला. आणि B2 मधला शेवटचा प्रश्न बघा. आता स्पॉट द एरर, म्हणजे याच्यात काय चूक आहे ती तुम्हाला ओळखता आली पाहिजे. आता वाक्य काय दिले मी? माधुरी दीक्षित इज अ बेस्ट डान्सर इन द बॉलिवूड. माझा प्रश्न आहे, स्पॉट द एरर अँड राईट द सेंटेन्स. आता एरर काय आहे? आय थिंक दॅट वी नेव्हर यूज अ बेस्ट. सी, देर इज अ रूल. Whenever you or we use superlative degree, prior to the superlative degree we use definite article the. आणि म्हणून आपलं उत्तर काय असलं पाहिजे? म्हणजे आपण कसं म्हणतो, द बेस्ट किंवा द हायेस्ट माउंटेन, द मोस्ट ब्युटिफुल पिक्चर, आहे की नाही? बघा, सुपरलेटिव्हच्या पूर्वी आपण द वापरलं, म्हणजे इथं आपलं उत्तर काय आलं पाहिजे? माधुरी दीक्षित इज द बेस्ट डान्सर इन द बॉलिवूड. किंवा मी दुसरं वाक्य दिलं, लता मंगेशकर हॅव बीन सिंगिंग फॉर लास्ट 50 years. तर याच्यात एक छोटीशी मिस्टेक आहे. काय आहे? तर हे वाक्य कसं पाहिजे? हॅव बीन सिंगिंग कसं येईल? लता मंगेशकर हॅज बीन सिंगिंग, बिकॉज द सब्जेक्ट इज सिंग्युलर. ते आपल्याला म्हणजे अशा प्रकारचे अनेक वाक्य आहेत. दिस इज जस्ट वन एक्झाम्पल. हे फक्त एक उदाहरण म्हणून तुम्हाला समजावं म्हणून मी सांगितलंय. आणि अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला 1 मार्कासाठी दिला जाईल इन क्वेश्चन नंबर 1B, second activity, and totally it carries 4 marks. And to answer this question, you should be able to write your answer maximum in 5 minutes. याचाच अर्थ झाला, क्वेश्चन नंबर 1A आणि B कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला 30 मिनिट्स मध्ये झाला पाहिजे. क्वेश्चन नंबर
2A तुमचा 30 मिनिट्स मध्ये, बिकॉज इट इज अनसीन, म्हणून त्याच्यासाठी आपण थोडा जास्त वेळ दिलेला आहे. कारण अनसीन आहे, आपल्याला तो रीड करायचा आहे, अंडरस्टँड करायचा आहे, त्याचे इम्पॉर्टंट वर्ड आपण अंडरलाईन केले पाहिजेत, मेन आयडिया शोधली पाहिजे, स्किमिंग केलं पाहिजे, स्कॅनिंग केलं पाहिजे. We have to separate the main points, main ideas, and then we would be able to write an answer. आणि अशा प्रकारे we can do justice with question number 1A, 1B and 2A. मला वाटतंय मला दिलेला जो टॉपिक होता, I feel that the topic which was assigned to me was about question number 1A, 1B and 2A, and I have tried my best to give you the best about this. I wish best of luck to all my students, those who have gathered here and attended this session. If anybody has any query, I hope the committee members, they may take their questions and they can ask it to anybody, because you all are expert in that. So along with me, you also can deal with them, and I am also there with you. Thank you very much, everybody. Shall I stop my sharing, sir? शुअर सर, यू कॅन स्टॉप. Yes, thank you. आता Gaikwad, sir. विद्यार्थ्यांना एक नम्र सूचना आहे की आपले जर काही प्रश्न असतील तर आपण माननीय बागडे सरांना आता विचारावेत. बट बिफोर दॅट सर, रिअली हॅट्स ऑफ. It was really nice, informative, persuading and convincing session, and it is said that well beginning is half done. Thank you very much, sir. Thank you very much, sir. Yes. Indeed, विद्यार्थी a pleasure. मित्रांना विनंती आहे, डॉक्टर सर, आशिष सर, संजू सर, काही प्रश्न असतील तर विद्यार्थ्यांचे आपल्यापैकी कोणी रीड करू शकतो आणि आपण त्याला प्रयत्न करू शकतो उत्तर द्यायला. हो सर, एक प्रश्न आहे. आता हे जे पहिले ऍक्टिव्हिटी 1A, 1B आणि 2A आहे, तर यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी कोणत्या प्रश्नांकडे थोडंसं अधिक लक्ष द्यायला पाहिजे? विद्यार्थ्यांच्या वतीनं आहे हे. See, I as a teacher, I feel that my each and every student should get marks for each and every activity. प्रत्येक ऍक्टिव्हिटीला तुम्हाला मार्क्स मिळालाच पाहिजे. आणि जर तुम्हाला प्रत्येक ऍक्टिव्हिटीला मार्क्स हवा असेल तर यू शुड बी एबल टू राईट आउट ओनली द एक्सपेक्टेड थिंग्स. अननेसेसरी थिंग्स तुम्ही लिहिता कामा नये. आम्हाला जे हवंय, व्हॉट माय एक्झामिनर, पेपर assessor, whatever he requires, you should be able to write it. मग म्हणजे फॉर एक्झाम्पल, when I told you, when you are writing a personal response activity, we expect you to write your answer in about 50 words. ते unnecessarily तुम्ही दोन तीन एक पेज वर लिहू नका ना, because you know you should not, that will give a wrong impression. So you should be able to write exactly whatever is required there. किंवा ऍक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे समजा वेब डायग्राम आहे, तो वेब डायग्राम वी डोंट वॉन्ट इट डेकोरेटिव्ह. आम्हाला तो डेकोरेटिव्ह नको आहे. इट इज नॉट, किंवा एखादा टेबल आहे तर ते आम्हाला डेकोरेटिव्ह नको आहे. वी वॉन्ट इट नीट अँड क्लीन. प्रेझेंटेशन, हाऊ यू आर प्रेझेंटिंग युअर पेपर. तुमचा पेपर बघा, माझा एक शिक्षक, माझ्या एका शिक्षकाकडे मुंबई विभागामध्ये कमीत कमी 300 पेपर येतात आणि त्या 300 पेपरला त्या शिक्षकाला 10 ते 12 दिवसामध्ये न्याय द्यायचा असतो. सो ही ऑर सी शुड गेट, म्हणजे जस्ट ऍट अ ग्लान्स तुमचा पेपर हातात घेतल्यानंतर त्याला वाटतं म्हणजे अरे वा, काय छान लिहिलेला या विद्यार्थ्यानं. म्हणजे इतकं हँडरायटिंग उत्कृष्ट असलं म्हणजे की त्याच्यात कदाचित एखादी छोटी चूक असेल तर दॅट शुड बी निग्लेक्टेड. आणि म्हणून थोडंसं माझं असं म्हणणं आहे की अगदीच परफेक्टनेस नाही, पण नीटनेस असावा, अप टू द पॉइंट असावं, अननेसेसरीली लेंदी आन्सर नको. आणि मित्रांनो, इंग्लिश मध्ये कुठलाही प्रश्न नाही, जेवढे प्रश्न मी तुमच्याशी डिस्कस केले त्याच्यात कुठेही तुम्हाला लेंदी आन्सर लिहायचंच नाही. वी आर एक्सपेक्टिंग यू, आम्ही तुम्हाला ऑप्शन दिलेलंच आहे. आता ट्रू ऑर फॉल्स मध्ये तुम्हाला मी काय सांगितलं, ट्रू ऑर फॉल्स आहे तर ते वाक्य लिहा आणि त्याच्या पुढे ट्रू आणि फॉल्स लिहा. मॅच द कॉलम असेल तर मॅच द कॉलम तुम्ही तयार करा आणि मग लिहा. नुसतं असं लिहू नका ABCD असं नाही लिहून चालणार. यू हॅव टू राईट इट प्रॉपरली, तर तुम्हाला ते मार्क्स मिळणार आहे.
there is a skill. Writing an answer paper is a skill. It is not a cup of everybody. तर थोडंसं लक्ष दिलं तर विद्यार्थ्यांना तुम्हाला याच्यात चांगले मार्क्स मिळतील. सर पुढचा काय प्रश्न? हा सर, प्रश्न अतिशय छोटासा आहे, पण विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की जे आपण वेव डायग्राम किंवा ट्री डायग्राम वगैरे करतो त्यासाठी पेन वापरायचा का पेन्सिल वापरायची? That is what I told you. That is what I told just now. मी तुम्हाला काय सांगितलं की आपला पेपर हा काही एखादा आर्टचा पेपर नाहीये. आर्ट म्हणजे कला, ओके, किंवा मॅथमॅटिक्सचा पेपर नाहीये, गणिताचा पेपर नाही. सो वी आर नॉट टेस्टिंग युअर डायग्राम स्किल. सो there is absolutely no need of using pencil, anything. You can use the same ballpoint pen. ज्या ballpoint पेननी तुम्ही तुमचं उत्तर पत्रिका लिहिताय त्यानेच तुम्ही तो डायग्राम काढला तरी चालणार आहे. त्याच्यासाठी सेपरेट इंक जनरली स्टुडंट्सनी त्यांचा आन्सर पेपर ब्ल्यू किंवा ब्लॅक बॉलपॉइंट पेन न लिहावा. वी विल ऍडवाइज यू नॉट टू यूज इंक पेन ऑर द जेल पेन ऑल्सो. कारण काय होतं, दुर्दैवाने समजा त्याच्यावर कुठं पाणी वगैरे पडलं काही असेसमेंट करताना तर ते स्प्रेड होतं. देर इज नो अदर पर्पज बिहाइंड दॅट. आणि याच्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनी दुसरा कुठलाही इंकचा पेन वापरायचा नाही. नो नीड ऑफ युजिंग पेन्सिल. वी डोंट वॉन्ट एनी अदर थिंग. वी वॉन्ट इट नीट अँड क्लीन. यस सर. That's nice. Okay. Thank you, sir. One more question I want to ask. Is it necessary to underline, fill in the blanks, or म्हणजे ते complete the statement आणि ते fill in the blanks? हे underline करणं आवश्यक आहे. I agree with that student. तुम्ही जर असं केलं तर तुमचा जो पेपर चेक करणारा शिक्षक आहे त्या शिक्षकाचं काम तुम्ही सोपं करता. आणि कदाचित तुमच्याकडून दुसरीकडे कुठे एखादी स्पेलिंगची चूक झाली असेल तर त्याच्याकडे निग्लेक्ट होतं. वी आर लुकिंग ओनली फॉर दॅट स्पेसिफिक वर्ड. अँड इफ यू हॅव डन दिस यू हॅव मेड माय वर्क इझी. Exactly. अंडरलाइन द फिल इन द ब्लँक्स or some specific word even in grammar. समजा उदाहरणार्थ ग्रामर मध्ये मॉडेल ऑक्सिलरी लिहिताय तुम्ही, रिराइट युजिंग अनदर मॉडेल ऑक्सिलरी शोविंग नेसेसिटी. मग तुमच्या उत्तरामध्ये येते नीड टू. जस्ट अंडरलाइन नीड टू, कारण मला त्याचीच नीड आहे, बाकी कशाची नाहीये. करेक्ट? सो दॅट विल हेल्प यू. व्हेरी गुड स्टुडंट. ओके, थँक्यू सर. थँक्यू. गायकवाड सर. Over to Dr. Ashish Devurkar, Mungsaji Junior College, Pusad, Yavtmal. Am I audible, sir? Yes, Yeah, you are audible. Okay, sir. Okay, let me start the vote of thanks. Thank you very much, sir. I feel proud. I feel honored and privileged to get the opportunity to propose a vote of thanks on the very first session of Gyan Mahotsav. Arrived for an hour or perhaps more than that, Professor Anil Bagle, sir, expounded the topic like the prose section, that is question first A, question first B, and question second A. Significantly, he emphasized on the issue that how to score high in stipulated time with management. But now this is the time to appreciate the teaching skill of a sir and the way he taught the topic with astute endeavors. I think the fragrance of today's lecture might have wafted among the students of English. I thank our honorable guest, Dr. Kalimuddin Sheikh sir, Director, Maharashtra State Regional Academic Authority English Expertise, Aurangabad, who graces us with his digital presence and guidance. Thank you, sir, for sharing us with your words of wisdom. Your motivated words really uplifted our confidence and boost us to arrange such kind of events in the future. I'm extremely grateful to the Professor Anil Bagle sir, who joined us and offered the decoction of his experience and made our students enough confident to solve the activities. Sir, we are really enlightened with your knowledge. I need to mention my deep sense of appreciation to Dr. Gaikwad sir, who is the big cheese of today's program, along with the organizing team, who succeeded to interlace the nuggets from all over the Maharashtra and organize this Gyan Mahotsav. This type of events cannot happen overnight. The wheels started moving about a fortnight back. It requires planning and bird's eye for the details. We should not overlook the technical assistance of Mr. Gajendra Bomble sir, who stand like the shade of a tree. Without him, it is impossible to connect the two fields of education. I would like to acknowledge our gratitude to Sanju Pardesi sir for an unparalleled way of anchoring
A special thanks to the Rajendra Bedwal sir, a member of organizing committee. I wish to you all the students and well-wisher for your rock solid support system and encouragement. Behalf of organizing team, I thank you very much for every one of you who join us. I would like to conclude this video lecture with a quote of Malcolm X that education is the passport of the future, for tomorrow belongs to those who prepare for it today. With these warm words and a kind message, we move to the end of today's session. Love you to see you again on the same platform. Thank you very much, sir. Thank you very much. Wonderful, sir. And please, dear all, उद्याचा जो सेशन होणार आहे तो पोएट्री सेक्शन होणार आहे. प्रभा सोनी मॅम फ्रॉम गव्हर्नमेंट कॉलेज औरंगाबाद या पोएट्री सेक्शन क्वेश्चन नंबर 4A आणि 4B यावरती विशेष मार्गदर्शन करणार आहेत. तर भेटूया उद्या संध्याकाळी 6:30 वाजता डॉक्टर संजय गायकवाड या युट्यूब चॅनलवर. थँक्यू वन अँड ऑल. थँक्यू एव्हरीबडी. थँक्यू सर. थँक्यू व्हेरी मच. सर्व विद्यार्थी मित्रांना सूचना आहे, आज आपल्या कार्यक्रमाचा पहिला दिवस असल्यामुळे उद्घाटन करणे औपचारिक होते. त्यामुळे आज आपल्याला आपल्या औरंगाबाद टायटचे प्राचार्य माननीय कलमुद्दीन शेख सर यांनी सुरुवातीचे 5 मिनिटं मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे सेशनला थोडे 5-10 मिनिटं उशीर झाला. परंतु उद्यापासून आपलं सेशन अगदी डॉट 6:30 वाजता सुरू होईल आणि सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की चॅट बॉक्स मध्ये विनाकारण आपल्या अनौपचारिक गप्पा मारू नका. चॅट बॉक्स मध्ये तुम्हाला पाठासंबंधी काही अडचण असेल तर त्या संबंधी अडचणी तिथे टाका. आमच्यापैकी प्रत्येक जण ते नोटीस करतंय, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होणार नाही व जर कोणी वाईट प्रकारच्या कमेंट टाकल्या तर त्याच्यावर योग्य प्रकारे ऍक्शन देखील घेण्यात येईल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या चांगल्या गोष्टीचा लाभ घ्यावा, याच्यामधून अधिकाधिक शिकण्याचा प्रयत्न करावा. जे काही लेक्चर चालू आहे त्या दरम्यान तुम्हाला ज्या गोष्टी शिकवल्या जात आहेत त्या नोट डाऊन करत चला, जेणेकरून तुम्हाला प्रश्न विचारता येतील. भेटूया